स्क्रीन दिसते? मला दिसत असेल सर्वांना. अरे बाळांनो, लास्ट लेक्चरला काय पाहिलं होतं? आवाज येतोय का आवाज? हॅलो. प्रोग्राम पाहिलेला आणि त्यात हा, त्यात काय पाहिलं होतं? त्यामध्ये एक लास्ट लेक्चरला मी तुम्हाला प्रोग्राम करण्यासाठी एक टास्क दिली होती, आठवते का? हो टेम्परेचर सेन्सर इंटरफेस केलाय सपोज याला, तर त्यासाठी तुम्हाला प्रोग्राम तयार करायला सांगितला होता. आणि हे गुगल क्लासरूम मध्ये अपलोड करतो म्हणलं होतं, पण मला काही वेळ मिळाला नाही, त्यामुळे मी काही अपलोड केला नव्हता क्वेश्चन. आणि तुम्ही त्याचं उत्तर द्यायचं कष्ट घेतलं नाही, बरोबर ना? हो म्हणा की. हो म्हणायला पैसे पडतात का? हॅलो. अरे तुम्ही बोलत का नाही बरं? हम्म. कॅमेरा सर्वांनी ऑन करा बरं. टर्न ऑन ऑल ऑफ यू युअर कॅमेरा. करा पटपट पटपट चालू करा ना, अजिबात कुणी बंद करायचं नाही. ज्याचा कॅमेरा बंद असेल त्याला मी आता क्लासमधून रिमूव्ह करणार आहे. एक दोन. अनुष्का शिंदे, प्रथमेश डफळ. अजून कितीतरी जणांचे कॅमेरे सुरू दिसत नाहीयेत मला. बोला, काय सांगितलं होतं मागच्या वेळेस प्रॉब्लेम? की पोर्ट मधला जो डेटा आहे तो कंटिन्युअस रीड करायचा आणि तो कशाला पाठवायचा? आपण प्रॉब्लेम दिला होता लास्ट लेक्चरला की we need to or we need to read data from port 0 and send serially. बरोबर? Read data from port 0 and continuously send serially. बरोबर, असं आपण हे पाहिलं होतं. बरोबर ना? असा प्रॉब्लेम होता. कुणी ट्राय सॉल्व्ह करायचा प्रयत्न केलाय का कुणी? अरे प्रॉब्लेम हा सॉल्व्ह नाही केलं. करण्याचा नाही केला, ठीक आहे ना, मग असं सांगा ना, नाही बाबा केला, म्हणजे मला स्क्रॅच पासून घेता येईल. ठीक आहे. तर आता आपण बघूया की एखादा प्रॉब्लेम जर सॉल्व्ह करायचा असेल सिरियल कम्युनिकेशनचा, तर त्यासाठी आपल्याला कुठल्या स्टेप्स इन्व्हॉल्व्ह करून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजे काय होईल, तुम्हाला पण समजेल की आपल्याला कुठल्या कुठल्या स्टेप्सची गरज आहे. बरोबर? बरोबर का? हो. तुम्ही मला बोलताना रिप्लाय देत चला माझ्या बरोबर, त्याशिवाय तुम्हाला मला काय ते रिप्लाय तुम्ही दिल्याशिवाय पुढे बोलायला हे होत नाही. तर पहिली स्टेप काय आपल्या प्रोग्रामिंग साठीची? स्टेप्स टू प्रोग्राम 8051 to transfer character byte serially. बरोबर. सगळ्यात पहिली स्टेप काय आपली?
फर्स्ट स्टेप T mod टाइमर मोड. register is loaded with 20H indicating timer 1 in which mode? कुठला मोड? 2. मोड 2 that is कुठला? ऑटो रीलोड मोड. ऑटोमॅटिकली त्यामध्ये काउंट्स काय केले जातात? रीलोड केले जातात. कशासाठी? टू सेट बॉड रेट. बरोबर, ही पहिली स्टेप. दुसऱ्या स्टेप मध्ये काय करतो आपण? तर टायमर मध्ये काउंट लोड करतो. बघा, मी हे जवळपास चौथं किंवा पाचवं लेक्चर असेल की ज्यात मी तुम्हाला सिरियल कम्युनिकेशन ट्रान्सफर साठीच्या स्टेप्स सांगतोय, आणि मी विचारल्यावरती तुम्हाला एकालाही स्टेप सांगता येणार किंवा तुम्ही सांगत नाही. कारण काय असेल ते तुमचं तुम्हालाच माहित. जर तुमचा रिस्पॉन्स जर असाच पोर राहिला तर मी काहीही करू शकत नाही. तुम्ही जर लिहून घेतलेले असतील स्टेप्स तर तुम्ही स्टेप सांगितल्या पाहिजेत शिकवताना, म्हणजे मला कळेल. आणि हे आता मी शिकवत नाही तर हे मी रिवाइज करतोय. रिवाइज करताना एक्सपेक्टेड आहे की तुम्ही मला आन्सर दिले पाहिजेत. तुम्ही आन्सर देत नाही, गपचूप बसून राहताय नुसतं. व्हिडिओ सुरू करा म्हणलं तर तुम्ही व्हिडिओ सुरू करत नाही आहात. लक्षात ठेवा. एक वेळ अशी येईल मी सगळ्यांना रिमूव्ह केलेलं असेल, मग कुणीही लेक्चरला नसलं तरी चालेल. असं जर तुम्ही हे करत असाल तर व्हिडिओ चालू करा म्हटलं तर तुम्हाला व्हिडिओ चालू करायला प्रॉब्लेम वाटतोय. लगेच व्हिडिओ बंद करून ठेवताय. मला त्या निमित्तानं मला कळतंय ना की तुम्ही कोण बसलंय, कोणाकोणाचं लक्ष आहे, कोणाकोणाचं लक्ष नाही, हे मला दिसतंय तिथं. म्हणून मी आपला व्हिडिओ चालू करायला सांगतोय. तर तुम्हाला व्हिडिओ चालू करायची इच्छा नाहीये असं दिसतंय एकंदरीत. ठीक आहे. देन दुसरी स्टेप मध्ये काय असेल मग? जो काउंट आहे TH1 रजिस्टर is loaded with count value. Correct. Count value. This value can be variable. Variable means as per baud rate value. बरोबर. म्हणजे जी कुठली बॉड रेट आपल्याला पाहिजे असेल त्यानुसार ही व्हॅल्यू असू शकते. बरोबर. काउंट व्हॅल्यू टू सेट baud rate for serial communication. बघा, प्रोग्रामिंग किती सोपं आहे जर लक्ष दिलं तर. इथं ही इन्स्ट्रक्शन आहे ती फिक्स आहे, ही इन्स्ट्रक्शन आहे ती पण जवळपास फिक्स आहे. फक्त 9600 साठी काउंट वेगळा असेल, 4800 साठी काउंट वेगळा असेल. बरोबर. अजून 19600 साठी काउंट वेगळा असेल, किंवा असे 4-5 काउंटच्या व्हॅल्यू फक्त तुम्हाला इथं लक्षात ठेवावे लागतील. तिसरी स्टेप काय असेल तर सिरियल कम्युनिकेशनचा मोड सेट करणं. मीन्स एसकॉन रजिस्टर लोड करणं. एसकॉन रजिस्टर इज ऑल्सो लोडेड विथ किती व्हॅल्यू? व्हॅल्यू 50H. बरोबर. म्हणजे ही पण फिक्स आहे, आपण त्यावेळेस ठरवलंय का म्हणून 50H काढायचं ते. बरोबर. आणि याचा अर्थ काय? 50H मीन्स इंडिकेटिंग
सिरियल कम्युनिकेशन. हे मी का लिहितोय परत, तर तुमच्याकडं हे तुम्ही लिहून घेतलेलं नाही म्हणून. सिरियल कम्युनिकेशन मोड 1 याचा अर्थ काय, 8 बिट डेटा जो ट्रान्सफर करणारे आपण डेटा त्याचा फॉर्मॅट कसा असणार आहे, 8 बिट डेटा, 1 स्टार्ट वन बिट, स्टार्ट बीट आणि वन स्टॉप बीट. 1 स्टॉप बिट, एकदम करेक्ट. स्टॉप बिट, बरोबर. हो. एकच मिनिट, ह्यामध्ये आपण एक शब्द टाकूया, 1 स्टॉप बिट, म्हणजे हे पण तुम्ही ज्यावेळी वाचाल त्यावेळी तुमच्या हे लक्षात राहील. 1 स्टॉप बिट इन अ फ्रेम, एका फ्रेम मध्ये, इन ए फ्रेम, एका फ्रेम मध्ये एवढं सगळं असेल, हे शब्द महत्वाचा आहे. त्यानंतर फोर्थ स्टेप काय असेल, स्टार्ट टाइमर. बरोबर. स्टार्ट टाइमर. TR1 is set to 1 to start timer, बरोबर. हो. टायमर 1, आणि हे TR1 कुठं असतं, TR1 is present in TCON. नेक्स्ट फिफ्थ स्टेट काय असेल, ट्रान्सफर द डाटा. आता फक्त आपण ही स्टेप काय करतोय, तर आपण कस्टमाइज थोडीशी करतोय. ट्रान्सफर डेटा असं का नाही, कारण का जर एकापेक्षा जास्त जर ट्रान्सफर करायचे असतील, आपण त्या दिवशी एक लूप फॉर्मॅट परवा दिवशी बघितला होता, तसं जर एकापेक्षा जास्त जर मला ट्रान्सफर करायचे जर असतील, तर पहिल्या ट्रान्सफर करण्याआधी माझा फ्लॅग काय असला पाहिजे, क्लिअर असला पाहिजे, बरोबर. पास. त्यामुळे आधी काय करूया आपण, आधी TI इज क्लिअर्ड, बरोबर. टू स्टार्ट ट्रान्सफर, टू स्टार्ट ट्रान्सफरिंग डेटा. नेक्स्ट सिक्स स्टेप काय असेल, TI फ्लॅग चेक करायचं. चेक करायचं. नाही, सॉरी, इथं टू ट्रान्सफर डेटा नाही म्हणून चालणार. इथं काय कशासाठी आपण याला क्लिअर करतोय, TI क्लिअर का करतोय, टू नो डेटा ट्रान्सफर इज डन. ओके, बिकॉज TI will set to 1 after completion of transmission, बरोबर. त्यानंतरची स्टेप काय असेल, कॅरेक्टर बाईट, बरोबर. अजून बाईट प्लेस केली का एसबफ मध्ये, बाईट टू बी ट्रान्सफर्ड इज प्लेस्ड इनटू एसबफ रजिस्टर. कारण एसबफ मध्येच काय ठेवलं नाही तर जाणार आहे का त्यातनं, बरोबर. अँड नेक्स्ट स्टेप विल बी मॉनिटर TI फ्लॅग, बरोबर, टू चेक whether data byte has been transferred
एक मिनिट, डेटा बाईट ट्रान्सफर असं न म्हणता डेटा बाईट ट्रान्सफर हॅज बीन completed or not. Transmission has been completed or not. आणि 8वी स्टेप काय असेल, हे ट्रान्समिशन झालंय का नाही हे बघून झाल्यानंतर पुढची स्टेप काय असेल, काय असेल, एक कॅरेक्टर इथं ट्रान्सफर झालं, आता पुढची स्टेप काय असेल, जर पुढचं कॅरेक्टर ट्रान्समिट करायचं असेल तर काय करायला लागेल आपल्याला, टीआय फ्लॅग क्लिअर करावा लागेल, कारण 7व्या स्टेप मध्ये काय होणार आहे, टीआय फ्लॅग सेट होणार आहे. बरोबर. एक मिनिट, मला काही स्ट्रेट लाईन येत नाही. बरोबर. म्हणजे तुमची जी काही 7वी स्टेप्स असेल त्या 7व्या स्टेप मध्ये टीआय फ्लॅग सेट झाला की 5th स्टेपला जाऊन परत टीआय फ्लॅग क्लिअर केला पाहिजे, आणि हा क्लिअर झालेला टीआय फ्लॅग काय करेल, तुम्हाला पुढची बाईट ट्रान्समिट करण्यासाठी मदत करेल. बरोबर. म्हणजे इथे आपल्याला काय मेन्शन केलं पाहिजे, गो टू स्टेप 5. बरोबर. म्हणजे आपण काय करू शकतो, एकापेक्षा जास्त बाईट्स ट्रान्सफर करू शकतो. आता तुम्ही सर्वांनी हे बघितलेलं आहे तर स्टेप्स. आता क्विकली आपण जो काल प्रोग्राम तुम्हाला जे असाइनमेंट दिलं होतं ते असाइनमेंट पाहूया. जरा याला झूम आउट करतो, मला सांगा फक्त हे दिसतंय का. जर तुम्ही तुमचा मोबाईल आडवा धरा म्हणजे तुम्हाला हे विजिबल राहील प्रॉपर. फॉन्ट आयडेंटिफाय होतोय, दिसतोय तुम्हाला, फॉन्ट आयडेंटिफाय होतोय, दिसतोय, राधिका सुतार. हा, मोबाईल आडवा धरा, त्याशिवाय हे तुम्हाला लक्षात येणार नाही, कारण उभा धरला तर खूप छोटे फॉन्ट्स दिसतील. हा, हे फॉन्ट दिसतोय का सुतार, कंसे, मयुरी, स्क्रीनवर? हो, दिसतंय ना, म्हणजे एवढं लहान चालेल. ठीक आहे. तर आता आपला प्रॉब्लेम काय सांगितलं होतं मी, की पोर्ट 0ला काहीतरी आपण जोडले, आणि तो येणार काहीतरी जोडले म्हणजे काय, पोर्ट 0ला मे बी टेम्परेचर सेन्सर आहे जोडलेला आहे, आणि तो डेटा सपोज आपल्याला पीसी वरती पाठवायचा आहे. म्हणजे तुम्ही कुठेतरी बघितलं असेल, दूध डेअरीला बघितलं असेल, जर तुम्ही जात असाल दूध मिल्क कलेक्शन सेंटरला, तुमच्या गोठ्यातील दूध जर हे करण्यासाठी, तर तिथं ते काहीतरी घेतात, मेजर करतात, मग ऑटोमॅटिकली पीसी वरती तो किती लिटर आहे काय आहे ते ऑटोमॅटिक येतं. कसं येतं, तर थोडक्यात हे असं येतं. मग हे करण्यासाठी आपल्याला स्टेप्स इस्टॅब्लिश करावे लागतील. पोर्ट 0ला आपला टेम्परेचर सेन्सर आहे, तो आपल्या मायक्रो कंट्रोलरला डेटा सेंड करतोय, आणि मायक्रो कंट्रोलर कडून आपण कोणाला पाठवणार आहे, पीसीला पाठवणार आहे सिरियल कम्युनिकेशननी. तर मग आपल्याला काय प्रोग्राम लिहिला पाहिजे, पोर्ट 0 कडून डेटा कंटिन्यू रीड करणं आणि तिथून सिरियल कम्युनिकेशनला सेंड करणं. बरोबर. तर आपण प्रोग्रामची सुरुवात करूया. सुरुवात कसं करतो आपण प्रोग्रामची, तर फर्स्ट लाईनला ORG0000H, माझं प्रोग्राम रायटिंग हे मी 000 मेमरी लोकेशन वरून सुरुवात करतोय असं आपण मायक्रो कंट्रोलरला सांगितलं. त्यानंतर 0 to 30 हे कशासाठी लोकेशन रिझर्व्ह आहेत, इंटरप्ट साठी, म्हणून आपण त्याला सोडून दिलं. आणि मग काय केली, इन्स्ट्रक्शन दिली की लॉंग जम्प, कुठे जम्प करायची, 0030H, आणि मग ती प्रोग्राम रायटिंग ऍक्च्युअल सुरू कुठं करतोय मी, तिथून, म्हणून मी ORG0030H हे सुरुवात केली. आता आपल्या काय येतात, इनिशियलायझेशन येतात. ज्या पहिल्या गोष्टी आहेत 1, 2, 3 ह्या गोष्टी इनिशियलायझेशन आहेत. आपण काय करूया, इनिशियलाइज करूया. आधी टायमरला इनिशियलाइज करू. कसं करणार, तर मूव tmod कॉमा हॅश 20H. देन बरं, ह्या प्रॉब्लेम मध्ये तुम्हाला सांगितलंय का की किती स्पीडने डेटा पाठवायचा आहे किंवा किती बॉड रेट कन्सिडर करायची, नाही सांगितलेलं. बरोबर. म्हणजे इथं तुम्हाला जी आवडेल ती बॉड रेट तुम्ही इथं असं स्पेसिफाय करू
शकता. बरोबर. मग त्यामुळे ज्यावेळी तुम्ही आन्सर लिहायला सुरुवात कराल त्यावेळी इथं वरती म्हणाल लेट or assume baud rate is equal to 9800 bps. बरोबर. असं अज्युम करून आपण लिहू शकतो. म्हणजे पुढचा TH1 मध्ये काउंट काय असेल? TH1, हॅश 0 FDH. बरोबर. FD म्हणजे काय आलं? 3. 28,800 ला 3 न भागितलं की आपल्याला काय तर 9,800. त्यानंतर मूव एसकॉन हॅश 50. 50 नाही ऍक्च्युली ते 50 आहे पण आपण आता म्हणतो 50. देन काय स्टार्ट टाइमर कसं स्टार्ट होईल तर हे बीट काय करावं लागेल? सेट करावं लागेल. त्यासाठी इन्स्ट्रक्शन काय आहे? सेट बीट. कोणतं बीट सेट करायचंय? TR1 टाइमर स्टार्ट करायचंय. त्यानंतर हे बीट काय काय करायचंय? क्लिअर करायचंय. त्यासाठी इन्स्ट्रक्शन काय असेल? क्लिअर TI. बरोबर. आणि जी कॅरेक्टर मला ट्रान्सफर करायचंय ते कॅरेक्टर कशात प्लेस करायचंय? एसबफ मध्ये. आता ही थोडीशी या आधीच्या प्रोग्राम मध्ये इथं फक्त थोडासा एक स्मॉल चेंज असणार आहे. बघा आधी काय करायचो आपल्याकडे डेटा असायचा ए मध्ये किंवा डेटा मी डायरेक्ट इमिजिएट घ्यायचो. बरोबर. पण आता जो डेटा आहे तो आता डेटा कुठे मिळणार आहे? पोर्ट 0 ला. बरोबर. म्हणजे इन्स्ट्रक्शन मध्ये माझा सोर्स कोण असणार आहे? पोर्ट 0. डेस्टिनेशन आहे ते माझं फिक्स आहे एसबफ. म्हणजे इन्स्ट्रक्शन काय असेल माझी? मूव पी सॉरी करेक्ट एसबफ. मूव एसबफ कॉमा P0. पोर्ट 0चा डेटा एसबफला मूव्ह करायचा. बरोबर. पोर्ट 0ला काही डेटा असेल आता सध्या आपल्याला त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करायची गरज नाही. काही डेटा असेल म्हणजे काय असेल? टेम्परेचर सेन्सरचा डेटा आलेला असेल किंवा अजून टेम्परेचर सेन्स करून आलेला डेटा असेल. बरोबर. त्यानंतर मी काय करणार मग? कंटिन्युअसली मॉनिटर करणार TI ला. म्हणजे माझी इन्स्ट्रक्शन काय असेल? JNB TI हिअर. जोपर्यंत TI फ्लॅग सेट होत नाही तोपर्यंत कुठे जम्प करायची आहे? हिअरला. बरोबर. आणि त्यानंतर काय? पुढची स्टेप रिपीट करायचंय. त्यामुळे गो टू स्टेप नंबर 5. म्हणजे शॉर्ट जम्प. कुठं? सपोज नाव देतो रिपीट. बरोबर. आणि रिपीट कुठून करायचे? 5व्या स्टेप मधून. म्हणजे TI क्लिअर करण्यापासून. म्हणजे माझं लेबल असली इथं. बरोबर. स्पेलिंग माझं इथं चुकलं म्हणून मी पण इथं चुकीचं स्पेलिंग लिहिलेलं आहे. लक्षात घ्या. कारण काय असलं पाहिजे? लेबलमध्ये जे स्पेलिंग कॉलिंगला देतोय तेच स्पेलिंग आपलं इकडं लेबलला सुद्धा असलं पाहिजे. बरोबर. आलं लक्षात? आता पहा मी इथं प्रोग्राम लिहिताना फक्त इन्स्ट्रक्शन्स लिहिलेले आहेत. तुम्हाला आपण पहिला प्रोग्राम लिहिला होता तसं तुम्हाला पुढं कमेंट सुद्धा लिहिणं गरजेचं आहे. हे काय करतं तर आता त्याची थोडक्यात मिनिंग इथं लिहिलेली आहे मी. त्यामुळे तुम्ही हे इथं लिहू शकता किंवा पहिला प्रोग्राम जो काय आपला तो रेफर करू शकता. म्हणजे नुसत्या इन्स्ट्रक्शन लिहिणं हे गुड प्रॅक्टिस नाही. तर त्याच्याबरोबर काय लिहिलं पाहिजे? त्याच्या कमेंट सुद्धा लिहिलं पाहिजे की ही इन्स्ट्रक्शन काय करते हे. आलं लक्षात? आलं लक्षात सर्वांच्या? चालेल. तर हा आपला होता प्रॉब्लेम. आणि आता आपल्याला जे काही शिकलोय आपण ते आता आपल्याला थोडंसं इम्प्लिमेंट करायचंय. कारण तुम्हाला एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू न जर बघितलं किंवा तुम्हाला पण माहित असावं तर इथं तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की TI ह्या गोष्टी हे जे बीट आहे हे खूप महत्वाचं आहे. बरोबर. TI दिस बीट इज व्हेरी इम्पॉर्टंट. का बरं इम्पॉर्टंट आहे? का सांगू शकेल का कोणी? TI हे इम्पॉर्टंट आहे. का बरं इम्पॉर्टंट आहे हे सांगू शकेल कोणी?
TI ला ऑब्झर्व करून काय समजते आपल्याला? अरे TI ला ऑब्झर्व डेटा केल्यावर ट्रान्समिट झालाय की नाही ते. बरोबर डेटा ट्रान्समिट झालेला आहे किंवा नाही हे फक्त आणि फक्त मला TI ला ऑब्झर्व करूनच समजतं. मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो बा. ट्रेन रूट ट्रॅक सर्वांना माहित असतील पहा, ट्रेन ट्रॅक. बरोबर. ट्रेनमध्ये पहा रेल्वे स्टेशनवरती किंवा लेवल क्रॉसिंग असतात तिथं, तो जो गार्ड असतो तिथला खालचा लोकल, तो त्याला हिरवा झेंडा दाखवत असतो. बरोबर. मला वाटतं हे एक्झाम्पल मी पाठीमागं पण दिलं होतं. हिरवा झेंडा दाखवत असतो. जर त्याने हिरव्याच्या ऐवजी जर लाल झेंडा जर दाखवला तर ट्रेन पुढे जाईल का? नाही झालं. हिरवा दाखवला तरच तो पुढे जाईल. म्हणजे असं आपल्या भाषेत किंवा डिजिटलच्या भाषेत आपण जर अजून केलं, ग्रीन फ्लॅग मीन्स लॉजिक 1 आणि रेड फ्लॅग मीन्स लॉजिक 0. बरोबर. ग्रीन किंवा हिरवा फ्लॅग म्हणजे आपण असं झूम करूया की तो फ्लॅग सेट आहे किंवा तो फ्लॅग रेज केलेला आहे, झेंडा उभा आहे. आणि रेल्वेचा रेड फ्लॅग म्हणजे आपण असं अझ्युम करूया की ते बीट आहे ते 0 आहे किंवा तो फ्लॅग काय आहे, डाऊन आहे. असं जर आपण अझ्युम केलं तर पहा लक्षात काय येते, ज्यावेळी आपण ग्रीन फ्लॅग म्हणतोय त्यावेळी आपलं बीट सेट होतोय आणि आपल्याला समजते की आता नेक्स्ट बाईट म्हणजे नेक्स्ट ट्रेन जाण्यासाठी ट्रॅक क्लिअर आहे. जर बीट हे जर डाऊन असेल म्हणजे 0 असेल तर पुढची ट्रेन म्हणजे जाण्यासाठी ट्रॅक क्लिअर नाही, कारण ऑलरेडी जी पुढे जी ट्रेन गेलेली आहे ती अजून त्या ट्रॅकवरून चालू आहे, म्हणजे नवीन ट्रेन मी पाठवू शकत नाही. नाही. बरोबर. म्हणजे इम्पॉर्टन्स ऑफ TI फ्लॅग, नुसता एक फ्लॅग आहे हे फ्लॅग आयतर 1 किंवा 0 असतंय, पण ह्या 1 आणि 0 ला किती इम्पॉर्टन्स आहे हे तुमच्या लक्षात आलं? तुम्हाला हे एक्झामला शॉर्ट नोट सारखं क्वेश्चन विचारलं जाऊ शकतं, ज्यात 4 मार्क्स याला असू शकतात की गिव्ह इम्पॉर्टन्स ऑफ TI फ्लॅग. त्यावेळी तुम्हाला याचं इम्पॉर्टन्स सांगता आलं पाहिजे. मग आता हे इम्पॉर्टन्स एकाच वेळी थोडी ना सांगणार. मग त्यावेळी तुम्ही त्याला नीट एक्सप्लेन करून सांगता आलं पाहिजे की सिरियल कम्युनिकेशन मध्ये काय केलं जातं, अ बाईट इज ट्रान्सफर्ड बीट बाय बीट. आणि तुम्ही जर नीट ऑब्झर्व केलं तर बीट बाय बीट म्हणल्यावर काय, हे जर समजा 101010 असं जर बीट्स असतील तर ही एक प्रकारची एक ट्रेन झाली. बरोबर. हा एक डबा, हा एक डबा, हा एक रॅक, हा एक रॅक, हा एक रॅक, हा एक रॅक. बरोबर. आणि स्टार्ट बीट म्हणजे आपण म्हणूया इंजिन आणि स्टॉप बीट म्हणूया आपलं ते काय असतं पाठीमागं, हा गार्डचा डबा. बरोबर. म्हणजे ही एक प्रकारची पण ट्रेनच झाली. बरोबर आहे, जी एकाच प्लेसवरून दुसऱ्या प्लेसला जाणार आहे. बरोबर. सो अ बाईट इज ट्रान्सफर्ड और बाईट टू बी ट्रान्सफर्ड म्हणूया इज प्लेस्ड इनटू एसबफ. म्हणजे तुम्हाला असंच एक्सप्लेनेशन द्यावं लागेल. सो द सिक्वेन्स काय असेल, स्टार्ट बीट इज ट्रान्सफर्ड फर्स्ट, देन थर्ड स्टेप काय असेल, फॉलोड बाय 8 कॅरेक्टर बीट्स ट्रान्स ऑन बीट बाय बीट बेसिस. बरोबर. थर्ड स्टेप काय असेल, स्टॉप बीट इज ट्रान्सफर्ड. ओके. देन आणि हे ज्यावेळेस स्टॉप बीट ट्रान्सफर होईल म्हणजे ड्युरिंग ट्रान्सफर ऑफ स्टॉप बीट TI फ्लॅग इज
raised. Okay, indicating last bit is transferred. बरोबर. जर हे स्टॉप बिट ट्रान्सफर झालेलं नाही याचा अर्थ आपल्याला अजून समजणार नाही की लास्ट बिट ट्रान्सफर झालंय की नाही ते. बरोबर. सॉरी, इथं फोर्थ आणि हे असेल फिफ्थ स्टेप. मीन्स बाय मॉनिटरिंग TI flag, we make sure that we are not overwriting or overloading SBUF register. बरोबर. कारण जर TI फ्लॅग रेज व्हायच्या आधी जर दुसरी बाईट टाकली तर त्यामध्ये जे काही 2-3 बिट्स ट्रान्सफर व्हायचे 2, 3, 4, 5 किती राहिलेले असतील ते काय होऊन जातील, ओव्हरराईट होऊन जातील. बरोबर. म्हणजे हे अवॉइड होतोय. सो at each new byte transfer from SBUF, TI should be cleared. बरोबर. कारण तुम्हाला हा असा एक शॉर्ट नोट टाइप क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की ज्यामध्ये एक्सप्लेन इम्पॉर्टन्स ऑफ TI फ्लॅग असं विचारलं जाईल. तर त्यावेळी तुम्हाला हे सांगता आलं पाहिजे. बरोबर. हॅलो. बरोबर का? हो सर. हो सर. त्यात तुम्ही अजून यामध्ये लिहू शकता की म्हणजे इफ वी राईट डेटा इन SBUF without checking TI, TI flag, a risk of data loss is there. ओके. आलं लक्षात? हो सर. हा, हे इम्पॉर्टन्स आहे TI फ्लॅगचं. आता जर तुम्हाला हे जर लक्षात आलेले असतील ट्रान्समिशन तर तुम्हाला रिसेप्शन समजायला काहीही अवघड नाही. रिसेप्शन समजण्यासाठी काहीही अवघड नाही. 1 मिनिट 12:10 म्हणजे अजून आहे आपल्याकडे वेळ. सांगा बरं, डेटा रिसेप्शन जर मला करायचं असेल, आता जस्ट आपण आज डिस्कस करूया डेटा रिसेप्शन आणि नेक्स्ट लेक्चरला आपण डेटा ट्रान्समिशन रिसेप्शनचे स्टेप्स कंप्लीट बघूया. पण आता आपला ह्या स्टेप्स बघून मला सांगा बरं, डेटा रिसेप्शन करायला आपला काय सिक्वेन्स असू शकतो? बरं, यामध्ये काय शंका आतापर्यंत? कुठली एखादी स्टेप समजली नाहीत? ह्या 6-7 ज्या स्टेप्स आहेत ह्यातली एखादी सर स्टेप समजली नाही का म्हणून याची स्टेप येते
हे असंच का, असं का, कसलाही डाऊट असला तर सांगा, आपण क्लिअर करू परत एकदा. नाही ना कोणाचं काय डाऊट? नाही सर. लिहून घेतल्यात ना सर्वांनी स्टेप्स? हो. नाही. ठीक आहे. आता मला सांगा, रिसेप्शन जर करायचं असेल डेटाचं, तर मग कुठल्या स्टेप्स आपल्याला ह्यात अजून ऍड केल्या पाहिजेत, ह्यातून कमी केल्या पाहिजेत, किंवा ह्याच स्टेप्स कशा वापरता येतील? डेटा जर रिसीव्ह करायचा असेल तर आतापर्यंत आपण काय पाहत होतो बघा, सर्वांच्या लक्षात आलं का? आपण काय बघत होतो आतापर्यंत? कारण हे महत्वाचं आहे, आपण काय करतोय हे जर नाही कळलं तर मग काय एवढं सगळं करून काय उपयोग नाही. हे कशासाठी करतोय आणि का करतोय हे जर कळलं नाही तर. आतापर्यंत आपण काय करत होतो, हे मायक्रो कंट्रोलर कडून सिरियल डेटा, सपोज पीसी असेल तर पीसीला कसा ट्रान्सफर करायचा, किंवा दुसरा मायक्रो कंट्रोलर असेल तर त्याला कसा ट्रान्सफर करायचा हे बघत होतो. हे असं सिरियलीच का बघत होतो बरं? तर पहिल्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं होतं की पॅरलल जर डेटा ट्रान्सफर करायचा असेल तर पॅरलल लाईन्स लागतात, त्यामुळे माझी टोटल कॉस्ट वाढते, बरोबर ना? मग हे जर कॉस्ट कमी करायची असेल तर त्यासाठी सिरियल कम्युनिकेशन महत्वाचं आहे. त्यात वेगवेगळे टाइप्स पाहिले होते, असं सगळं पाहिलं होतं आपण. म्हणून आपण काय करतोय, सिरियल डेटा पाठवतोय. म्हणजे काय, एक बीट पाठवतोय, त्यानंतर दुसरं बीट पाठवतोय, त्यानंतर तिसरं बीट पाठवतोय, त्यानंतर चौथं, पाचवं, सहावं, असं करत एक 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 बाईट ऍट ए टाइम पाठवतोय. काय पाठवतोय? एक एक बाईट. मग आपण सर्वात पहिल्यांदा प्रोग्राम बघितला होता पहा, नुसता लेटर ए पाठवायचा, नंतर प्रोग्राम पाहिला होता येस पाठवायचा, नंतर मला वाटतं काय पाहिलं होतं, वायस पाहिलं होतं ना? असे काहीतरी एक 3-4 प्रोग्राम पाहिले ना. आता एक प्रोग्राम काय पाहिला की पोर्ट वरून कुठला डेटा येणार आहे, इथं तरी मला माहित होतं की हा डेटा येणार आहे, हा डेटा येणार आहे, हा डेटा येणार आहे, पण पोर्ट वरून कुठला डेटा येणार आहे तो मी इकडे पाठवला. सॉरी, त्यावरून एक लक्षात आलं, एक थोडीशी मिस्टेक झाली आपल्या प्रोग्राम मध्ये. काय झाली? तर ज्यावेळी पोर्ट रीड करायची असते, ही पोर्ट 0 आहे, ज्यावेळी मी पोर्ट झिरोला रीड करणार असतो त्याआधी पोर्टला काय करावं लागतं, ऍज अ इनपुट पोर्ट मधून कॉन्फिगर करावं लागतं. आणि इनपुट म्हणून कसं कॉन्फिगर करता येतं? मूव P0, हॅश 0FFH. त्या पोर्टला सुरुवातीला एफ मूव्ह केलं की ती पोर्ट ऑटोमॅटिकली इनपुट पोर्ट म्हणून काम करते, बरोबर? P0 ऍज इनपुट, पोर्ट 0ला इनपुट म्हणून मी सेट केलं, बस, बाकी काय नाही. ठीक आहे. अजून पण इथं थोडंसं कन्व्हर्जन इथं करावं लागेल आपल्याला. पोर्ट 0चा जो काही डेटा आहे त्या डेटाला कन्व्हर्जन करावं लागेल, पण आत्ताच हे काही करायची गरज नाही. फक्त आपला कन्सेप्ट इथं क्लिअर होणं महत्वाचं आहे, त्या डेटावरती प्रोसेस करणं महत्वाचं आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की पोर्ट 0 वरती जास्तीत जास्त कुठला डेटा येऊ शकतो? हा डेटा येऊ शकतो, बरोबर? हा काय आहे? FF. म्हणजे हा आहे इनव्हॅलिड बीसीडी. याला व्हॅलिड बीसीडी मध्ये कन्व्हर्ट करायचं असेल तर ऍड काय करावं लागेल? 6, बरोबर? व्हॅलिड मध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी त्यात 6 ऍड करतो आपण. म्हणजे मला काय मिळेल? ह्याचा काहीतरी 100 कॅरी 110 कॅरी 1, बरोबर? म्हणजे हे जर तुम्ही नीट पाहिलं तर मला काय मिळालेत? 0101, आणि हा एक कॅरी, म्हणजे 1 2 3, आणि हे 5. म्हणजे मला डेटा काय मिळाला ऍक्च्युली? 15H, पण व्हॅलिड बीसीडी मिळाला, बरोबर? म्हणजे 4 टाइम्स 1 जर असतील हेक्साडेसिमल फॉर्मॅटमध्ये आणि त्याला व्हॅलिड बीसीडी मध्ये केल्यावरती काय मिळते? 1 2 3 4. व्हॅलिड बीसीडी मध्ये ते काय मिळतील? 1 2 3 1 1 2 1, बरोबर? हा झाला व्हॅलिड बीसीडी याचं कन्व्हर्जन. तसंच याचं पण कन्व्हर्जन तसंच व्हॅलिड बीसीडी होईल. म्हणजे जो काही डेटा आलेला असेल त्यात आपल्याला काय करणं, ऍड करणं गरजेचं आहे? 6, बायनरी 6 ऍड करणं गरजेचं आहे. मग यासाठी ज्या स्टेप्स आपण इथं मध्ये इन्सर्ट करू शकतो, पण ते आपण नंतर पुढे बघूया.
आता सध्या आपलं एम काय होतं की फक्त डेटा ट्रान्सफर करणे हे एम होतं, ते आता आपण सक्सेसफुली केलेलं आहे. हे नंतर आपण ज्यावेळी एक्झॅक्ट प्रोग्राम बघूया, ऍप्लिकेशन बघूया, त्यावेळी हे करूया ऍप्लिकेशन मध्ये. ठीक आहे, बाकी काय प्रॉब्लेम? हॅलो, नाही सर. मगाशी सगळे रिप्लाय करत होते, आता झाले झोपले लगेच परत. आता मला सांगा, मग जर डेटा रिसीव्ह करायचा असेल तर ह्या स्टेप्स मध्ये काय फरक होईल किंवा कसा रिसीव्ह करता येईल? डेटा रिसेप्शन. सपोज मी मायक्रो कंट्रोलरला डेटा रिसीव्ह करणार आहे, मायक्रो कंट्रोलरकडं पीसी कडून असेल किंवा अजून कुठल्या इतर डिव्हाइस कडून असेल. कसं रिसीव्ह करता येईल? सांगा मला. टीमोडची ही स्टेप घ्यावी लागेल का आपल्याला? हॅलो, टीमोड रजिस्टर मध्ये व्हॅल्यू आपल्याला घ्यावी लागेल का? हॅलो, एम आय ऑडिबल? आवाज येतोय का माझा? हो. हो सर. अरे मग रिप्लाय द्या ना, मी इतका वेळ काहीतरी बोलतोय, तुम्ही तसंच निवांत बसलाय. आम्ही प्रश्न विचारला की टीमोड रजिस्टर घ्यावा लागेल का नाही, याचा आन्सर आहे तर हो असू शकतं किंवा नाही असू शकतं. पहा, सिरियल कम्युनिकेशन आपण पाहतोय, डेटा ट्रान्समिशन पाहिलं. आता मला जर डेटा रिसीव्ह करायचा असेल तर घ्यावा एका मायक्रो कंट्रोलर आहे, कुठल्या तरी स्पीडने डेटा रिसीव्ह होणार आहे, बरोबर? म्हणजे तिथं परत तुम्हाला बॉड रेट असली पाहिजे, बरोबर? हो. हो. जर बॉड रेट पाहिजे मला, तर बॉड रेट जनरेशनसाठी टायमर मोड यूज केला पाहिजे, TH1 यूज केला पाहिजे, हो. बरोबर? बरोबर. म्हणजे पुढचा जर इंग्लिश मध्ये बोलतोय तर मला इंग्लिश येण्यासाठी, त्या इंग्लिशची फ्लुएन्सी, ते स्पीड मला मॅच होण्यासाठी माझ्याकडे हे दोन रजिस्टर असले पाहिजेत. त्यानंतर सिरियल रजिस्टर असला पाहिजे का? असला पाहिजे आपण. कारण ह्यात मी सांगितलंय 50 मध्ये सांगितलंय की सिरियल मोड 1 आणि रिसीव्ह इनेबल, डेटा रिसीव्ह तेव्हाच करून ठेवलेलं आहे, बरोबर ना? हो. हो. म्हणजे ह्या 3 स्टेप ऍज इट इज रिपीट झाल्या. टायमर स्टार्ट झाल्याशिवाय बॉड रेट जनरेट होईल का? नाही. नाही. म्हणजे टायमर स्टार्ट पण मला करावं लागेल. हो. आता इथे TI फ्लॅगचा काय रोल असेल का? TI फ्लॅगचा इथं काय रोल असेल का? नाही. रिसीव्ह करणार नाही. आहे ना तर म्हणल्यावर. हा, इथं तिथं RI रिसीव्ह फ्लॅग करणार असणार आहोत आहे. आपण, बरोबर. RI फ्लॅगचा इथं रोल असला पाहिजे. म्हणजे पण आता मला सांगा, रिसीव्ह आधी होणार आहे का RI फ्लॅग आधी सेट होणार आहे? रिसीव्ह होणार मग सेट होणार रिसिव्ह ना. झाल्यानंतर RI फ्लॅग सेट होणार. हा. रिसीव्ह झाल्यानंतर RI फ्लॅग सेट होणार, म्हणजे पहिल्यांदा मला RI फ्लॅग मॉनिटर केला पाहिजे. हो. सेट झालेला आहे, तर तो सिलेक्ट झाला असेल तर याचा अर्थ डेटा रिसीव्ह झालेला आहे. आहे. म्हणजे फक्त ही जी 7 नंबरची स्टेप आहे आपली, ही फक्त थोडक्यात काय होईल, आता मी इथं करत नाही कारण ही रिसिप्शन डेटा ट्रान्समिशनचं आहे, म्हणून मी फक्त याला ही करतो. आपण पुढच्या लेक्चरला या स्टेप्स कंटिन्यू पाहूया. पण पहिल्यांदा काय असेल, मॉनिटर RI, रिसीव्ह फ्लॅग हा मॉनिटर करावा लागेल आणि त्यानंतर तो जो आलेला डेटा आहे तो आपल्याला सेफ प्लेसला मूव्ह करून घ्यावा लागेल. इन्स्ट्रक्शनच्या फॉर्मॅटमध्ये जर बोलायचं झालं तर इन्स्ट्रक्शन पहिल्यांदा काय असेल, ही इन्स्ट्रक्शन आधी येईल
आणि ही इन्स्ट्रक्शन खाली येईल आणि हम्म. TI च्या ऐवजी काय येईल RI. बरोबर. हो. ज्यांना ट्रान्समिशन इझिली लक्षात आलेलं आहे त्यांना रिसेप्शन खूप चांगल्या पद्धतीनं किंवा एक क्विक वर्ड्स मध्ये म्हणूया आपण, क्विक वर्ड्स मध्ये रिसेप्शन लक्षात येऊन जाईल. बरोबर. आलं लक्षात. हो. चालेल. मग या लेक्चरला आज थांबूया आपण इथं. पुढच्या लेक्चरला ह्या ज्या स्टेप्स आपण बघितल्या त्या स्टेप्स ऍज इट इज आपण कंटिन्यू करूया आणि रिसेप्शनसाठी सिरियल कम्युनिकेशन किंवा सिरियली डेटा रिसीव्ह करण्यासाठी कुठल्या स्टेप्स पाहिजेत त्या स्टेप्स आपण बघूया. ठीक आहे. हो. काय प्रॉब्लेम आजच्या लेक्चरमध्ये? नाही सर. चालेल. वाक सर मला वाटतं जॉईन होत आहेत. उद्या नेक्स्ट लेक्चरला आपण बघूया. हा. हे क्लासरूम वरती ही आजचा जे काही नोट्स आहेत ते शेअर करतो मी क्लासरूम वरती. हा सर. हा. ओके.
Hello, hello friends. Good afternoon. Good Good afternoon, sir. afternoon, sir. Yeah, very good afternoon. Hi, am I audible? Yes, sir. Yeah, okay. आता सर्वांनी नोट्स तयार केल्या का? हो सर. हो सर. केलेत ना? जॉईन होता 13 झालेत आता. किती होते मॉर्निंगला किती होते? 18 होते का? पाणी घेतलं का? सर्वांनी? Okay, let us start the today's sessions. In the last session or yesterday, we have seen the non-inverting comparators and inverting comparators, as well as one of the application of the comparator. The comparator should be used as a zero crossing detector or zero level detector. How the comparator will be generates the square error. So these are the two articles just to have gone through these two articles in the last lectures. In these sessions, we are going to discuss the Smith trigger. What do you mean by Smith trigger? What are the applications and advantages of Smith triggers? How it works. So basically, Smith trigger, Smith, Smith, Smith is the name of scientist. It is a foreign scientist. So he have discovered the one circuit, or he has designed and developed the one circuit, and that circuit have the one peculiarity. That circuit will be able to convert any arbitrary waveforms, any periodic waveforms, any regular waveforms into the S-square waveforms. So this is the main objective or the main advantage of that circuit, that is known as, that is discovered, that circuit is discovered by the Smith, so that circuit is named as a Smith trigger circuit. That circuit is known as a Smith trigger circuit. Just we have to join to this one PowerPoint presentation here. Okay, we can look at this one right side, this one. So today we are going to have this Smith trigger, or sometimes that circuit is also known as a regenerative comparator, or that is known as a positive feedback comparator. So already before the 1 minute, just I have told about the Smith trigger. Smith, SCHMMIT. What is this? This is nothing but this is name of scientist. Smith is a name of scientist, and he has designed a circuit. That circuit is known as a trigger circuit, and that trigger circuit, or known as a regenerative circuit, have the applications. It is able to convert any arbitrary waveforms. Arbitrary म्हणजे कुठलाही असेल, स्क्वेअर असेल, ट्रायंग्युलर असेल, स्पाइक असेल, बट दॅट वेवफॉर्म शुड बी पिरियडिक असला पाहिजे. कसलाही वेवफॉर्म असू द्या, पण तो पिरियडिक असला पाहिजे. Such types of waveform is applied to the input, and ultimately the output of this trigger circuit will be produces the square wave, so that circuit is known as a Smith trigger circuit. लक्षात आलं? तर स्मिथ ट्रिगर सर्किट म्हणजे काय? स्मिथनं एक सर्किट डिझाईन केलेलं आहे, and that circuit is known as a regenerative circuit, किंवा ट्रिगर सर्किट म्हणतात. आणि ट्रिगर सर्किटचं ऍप्लिकेशन काय काय व्हॉट आर द मेन आयडिया बिहाइंड दिस वन? टू डिझाईन टू कन्स्ट्रक्ट द ट्रिगर सर्किट to convert any arbitrary waveforms. That might be square waveform, that might be triangular waveform, that might be any periodic waveform, sawtooth waveforms, any periodic waveforms or spike waveforms, that should be converted into the square wave. So this is the main advantages or applications to design that circuit, so that circuit is named as a Smith trigger. म्हणून त्या शास्त्राच्या नावानं त्या सर्किटला नाव दिलं Smith trigger circuit. Sometimes the another name for this circuit is regenerative comparator. Regenerative means, what do you mean by regenerative?
generative and regenerative. Regenerative म्हणजेच that means it will be have a feedback from output to the input to the positive terminal, or there should be a positive feedback. So the positive feedback is also known as a regenerative feedback. What is feedback? Feedback is nothing but some part of the output is coupled to the input. Okay, it is known as feedback. And if the output is given to the input, it is to the negative terminal, it is a negative feedback, and it can decreases the gain. It can improve the stability, linearity, and reduces the noise. And when the output is connected, some part of the output is feedback to the input to the non-inverting terminal or positive terminal, that is known as a positive feedback. It will be increases the gain. गेन याच्यामध्ये काय होतो, गेन वाढला जातो. गेन वाढल्यामुळे काय होतं, सर्किट अनस्टेबल त्याच्यामध्ये, हा ड्रॉबॅक त्याच्यामध्ये ही आहे. तर that type of feedback, when output is given to the input, it increases the input, that means it is known as a positive feedback, and another name for the positive feedback is a regenerative feedback. And so that we are implementing this type of positive feedback, this output is given to the positive terminal via this network, R1 and R2 network. So it is known as a positive feedback circuit or regenerative feedback circuit. It is known as a feedback circuit, and that is a positive feedback circuit. But this operational amplifier, it is an open loop gain operation amplifier. It is an open loop operation. So it works as a comparator. So this is nothing but this is a simple diagram for the Smith trigger circuit or regenerative comparator circuit. Friends, what are the applications of the Smith trigger circuit? So first application of the Smith trigger circuit is that it will convert any arbitrary waveforms into the square waveform. That waveform should be periodic waveform. So second application is that Smith trigger circuit, it implies the positive type of feedback through a network R1 and R2. Okay. Next one is the Smith trigger circuit will be operated with the two levels or two reference levels. Okay. Smith trigger circuit will be operated to the two reference level. As far as the comparator is concerned, that is the regenerative comparator. Smith trigger is nothing but it is a comparator circuit. And the comparator circuit means it have two inputs. One is a reference input and another is a variable input or applied input. And the comparison of these two is a produced at the output. So this is function of the comparator. And this Smith trigger circuit is nothing but it is a comparator, and type of comparator is a regenerative comparators. And also again the type of comparator is a inverting type of comparator, since the VI signal, that means here this VI signal, it is applied to the inverting. So the type of comparator is the inverting type of comparator, and this output is coupled or feedback via a resistance R1 R2 to the input here. So this one, this is the path, it's traced by this one. So this is nothing but this is the positive part of feedback. So the positive feedback is also another name is regenerative feedback. And so the type of this comparator is a regenerative comparator or Smith trigger comparator, and this is the feedback network, that is R1 and R2. त्याच्यामधनं हा इथनं कपल केलेला आपल्याकडे, आणि हा आपला व्होल्टेज काय तर सर सो काय होतं, स्क्रीन दिसत नाहीये सर, शेअर केलेली नाहीये. मला कधी सांगायचं, 1 मिनिट. Present the screen. Okay. Okay, is it visible? Yes sir. हा, मग तुम्ही सांगायचं ना. Okay, just I'll repeat again once again. You can look at this right side, that is known as a
स्मिथ ट्रिगर सर्किट. और स्मिथ ट्रिगरचा अर्थ काय होतो? स्मिथ म्हणजे काय? इट इज अ नेम ऑफ सायंटिस्ट. इट इज अ नेम ऑफ सायंटिस्ट. स्मिथ आपलं जसं नाव आहे, प्रियंका, पूनम, हे तुमचे आता नाव आहेत, तसं नाव आहे त्या शास्त्रज्ञाचं. आणि ही हॅज अ डिझाईन अँड डेव्हलप द सर्किट. दॅट सर्किट इज नोन ॲज अ ट्रिगर सर्किट किंवा रिजनरेटिव्ह कम्पॅरेटर सर्किट. सिन्स दॅट सर्किट is produces a square wave at output for the input of any arbitrary waveforms. म्हणजे any arbitrary waveforms. arbitrary म्हणजे आता तुम्ही फॉर एक्झाम्पल असा तुमचा असेल, हा वेव्हफॉर्म झाला, पिरियडिक झाला, किंवा ही साईन वेव्ह असले तुमचे, असे स्पाइक असले पिरियडिक, किंवा असं गेलं पुन्हा खाली आलं, पुन्हा असं असं गेलं, असं आलं, परत आलं, असं आलं, लक्षात आलं. म्हणजे हा काय झाला? पिरियडिक झाला. म्हणजे ठराविक टायमिंग नंतर दॅट सायकल विल बी रिपीटेड. ओके. किंवा कुठलीही असेल तुमचं, ट्रायंग्युलर वेव्ह असेल, सॉटूथ वेव्ह असेल, स्पाइक्स असतील, नुसतं स्पाइक असतील, असं असे स्पाइक्स असतील, पण त्या कशा असल्या पाहिजे? पिरियडिक असल्या पाहिजे. अशा प्रकारचा वेव्हफॉर्म जर तुम्ही इथं दिला तर इट विल प्रोड्युसेस द स्क्वेअर वेव्ह. It will produces the square wave at the output. So this is the a major task or the major objective of this trigger circuit. म्हणजे when we apply the any waveform, that is arbitrary waveforms of periodic wave function, that will produces a square wave. So this is the one advantage of Smith trigger circuit. A Smith trigger circuit uses the positive type of feedback, so it is known as a regenerative type of feedback. The next point is that the Smith trigger circuit will be operated to the two reference level. That is a positive reference level and negative reference level. दोन reference level ला काम याच्यामध्ये केलं जातं. Next one is the it can reduces the noise factor. It can reduces the noise due to the hysteresis. म्हणून तुम्ही खालीला बघा, इथे खालीला hysteresis. म्हणजे या सर्किटचा फायदे काय आहेत? It produces the square wave for any arbitrary waveforms. किंवा any arbitrary waveforms convert into square waveform. It uses the two reference levels or two reference voltages. It will be operated with the positive type of feedback. It is nothing but it is a regenerative, also known as a regenerative comparator. It can reduces the noise. It reduces the noise in the circuit. So these are some advantages of the Smith trigger circuit or regenerative comparator circuit. Sometimes that circuit is also known as that circuit is also known as a waveform generator circuit or square wave circuit. And now we can look at this one. So this is nothing but we can in the right side, just we can look at this one. What is this one? This is a VI signal. So this will be works as a comparator, and if it is comparator, it will have two inputs. VI is the applied input or the variable input, or which is to be compared with the standard signal, and this another input is a plus input, and this input is nothing but it is a reference input. It is applied input, this is a reference input. You can look at this VI input voltage, that may be sine wave, that may be any periodic signal quickly applied to the inverting input via a resistance R1. So that type of comparator is a inverting type of comparator. So that we have to apply the conditions for the inverting comparator. VI is less than V reference जर असतील तर आउटपुट कसं असतं इन्व्हर्टिंग कंपॅरेटरचं? V0 is equal to plus V saturation, बरोबर आहे? And when VI is greater than V reference, then output voltage V0 is equal to minus V saturation, and VI is equal to VR. VI is equal to VR. There is change of state. So these are the some conditions. So these are the some conditions for the inverting type of comparator. Here आपण पाहिलेलं आहे. These are the conditions for the inverting type of comparator. You can look at these pictures. VI is the signal which is applied to the inverting input via resistance R1. So that type of comparator is inverting comparator, and just we can apply the condition for the inverting comparator. And another input is a reference input, and the reference input, it is not a directly 1 volt 2 volt, but that reference voltage is taken from the output. This output V0 is coupled to the R1 resistance to the
इनपुट ऑफ प्लस दिस वन अँड दॅट इज नथिंग बट रेफरन्स व्होल्टेज. हे रेफरन्स व्होल्टेज कुठला आहे? रेफरन्स व्होल्टेज इज नथिंग बट what is the reference voltage? Reference voltage is nothing but it is a feedback voltage. Feedback voltage म्हणजे काय? हे आउटपुटचं व्होल्टेज V0 R1 मधनं त्याच दिलेलं आहे आणि we have to calculate. Suppose this is a reference voltage या पॉइंटचं V reference म्हटलं आहे and we have to calculate the V reference voltage आणि ते कुठने घेतलेलं आहे? It is taken from the common point of this one R1 and R2 resistor. R1 and R2 these are the two series resistances connected to each other and grounded. So it forms a network that is known as feedback network. म्हणजे असं आहे. आणि what is this? इथनं व्होल्टेज इथनं कपल केलं म्हणजे याचा अर्थ काय झाला? This is nothing but voltage across resistor कुठलं झाला? R2. म्हणजेच we have to calculate the free R2 voltage. म्हणजे हे याच्या अक्रॉसचं व्होल्टेज तुम्हाला काय करायचं आहे? काढायचं आहे. फ्री R2 व्होल्टेज याचं काढायचं आहे. म्हणजे हा पॉईंट आणि ग्राउंडचं व्होल्टेज म्हणजेच हे पॉईंट म्हटलं काय? हा पॉईंट म्हटलं काय? हे म्हटलं काय? म्हणजे इथला पॉईंट इथलं व्ही रेफरन्स म्हणजे हे इथलं पॉईंट आणि ग्राउंडचं. हा पॉईंट आणि ग्राउंडच्या मध्ये काय येतो? हा रेजिस्टन्स येतो. म्हणजेच नथिंग बट वी हॅव टू कॅल्क्युलेट द व्होल्टेज अक्रॉस रेजिस्टन्स R2 इज नथिंग बट फ्री रेफरन्स व्होल्टेज. आता हे कसं काढायचं? तर हे काढताना अप्लाइड व्होल्टेज कसं आहे? V0 आहे, R1 रेजिस्टन्स आहे आणि R2 रेजिस्टन्स. म्हणजे हे काय झालं? हे परत काय झालं? व्होल्टेज डिव्हायडर नेटवर्क झालं. हे व्होल्टेज डिव्हायडर नेटवर्क झालं. V0 अप्लाइड व्होल्टेज, R1 R2 सिरीज मध्ये आहेत आणि ह्याच्या अक्रॉसचं व्होल्टेज आपण काय करतो? कॅल्क्युलेट करतो. आणि हे कसं करतो आपण? व्होल्टेज डिव्हायडर रूल काय वापरतो? Voltage divider rules काय सांगतो? It tells us that it is nothing but the voltage across R2 is equal to the value of the resistance R2 divided by total series resistance multiplied by applied voltage. म्हणजे याचा अर्थ काय झाला? ज्या रेजिस्टन्सच्या अक्रॉस आपला व्होल्टेज काढायचा आहे त्या रेजिस्टन्सचा रेजिस्टन्स डिवाइडेड बाय टोटल सिरीजचा रेजिस्टन्स म्हणजेच काय झाला? R1 प्लस R2 झाला इनटू अप्लाइड व्होल्टेज. आणि अप्लाइड व्होल्टेज काय आहे? V0 is equal to plus V saturation as the part is concerned. म्हणजे V0 is equal to plus or minus V saturation असतं. आणि जर तुमचं VI is less than VR असेल तर प्लस V saturation असेल, इथं असेल. आणि असं असेल तर मग V0 minus V saturation असेल. म्हणजे this is the first reference voltage. This is the first reference voltage and this is nothing but the first पॉझिटिव्ह रेफरन्स व्होल्टेज. दिस इज द फर्स्ट पॉझिटिव्ह रेफरन्स व्होल्टेज. आता समजा आउटपुट व्होल्टेज जे आहे ते निगेटिव्ह असेल, मायनस व्ही सॅच्युरेशन असेल तर सेकंड व्होल्टेज काय येईल? सेकंड रेफरन्स व्होल्टेज इज इक्वल टू R2 अपॉन R1 प्लस R2 इंटू आलं का त्या इंटू मायनस व्ही सॅच्युरेशन. So this is nothing but these are the two reference voltages. This is the positive reference voltage. Sometimes that reference voltage is also known as a upper triggering point, that is known as a UTP. काय म्हणतात त्याला? What is this one? Poonam? Hello? Uma? Priyanka? Kanse? Dhuma? Shinde? येते का? ऐकू येते का? हो सर. येतोय का? काय रिस्पॉन्स येत नाही, काय बोलत नाही, काय जेवण केलं का नाही? जेवण केलं का नाही? हो सर. आता लक्षात आलं का तुमचं? रेफरन्स आपलं कसं असतं? कम्पेरेटर म्हटले काय असतात? दोन व्होल्टेज असतात, दोन इनपुट आहेत. एका इनपुटला रेफरन्स व्होल्टेज येतो आणि दुसऱ्या इनपुटला अप्लाइड व्होल्टेज आपण देतो. आणि रेफरन्स व्होल्टेज इथे किती आहेत? दोन आहेत. कारण इथे फीडबॅक आहे ना. आणि फीडबॅक कसा घेतलेला आहे? आउटपुटचा काही भाग V0 पुष्ण R1 रेजिस्टन्स पण ह्याला दिलेला आहे. आणि ज्यावेळेस आउटपुट हे V0 इज इक्वल टू प्लस V सॅच्युरेशनला असेल तर त्यावेळेस हा पॉझिटिव्ह येतो. आणि जर V0 मायनस V सॅच्युरेशनला असेल तर निगेटिव्ह येतो. म्हणून तिथं दोन रेफरन्स व्होल्टेज येतात. एक व्ही रेफरन्स व्होल्टेज दॅट इज अ पॉझिटिव्ह व्ही सॅच्युरेशन आणि दुसरी जी आहे ते व्ही रेफरन्स व्होल्टेज जे आहे ते निगेटिव्ह व्ही सॅच्युरेशन येतं. लक्षात आलं? आणि पहिले जे व्ही रेफरन्स व्होल्टेज आहे की पॉझिटिव्ह रेफरन्स व्होल्टेज आहे की ज्यावेळेस आउटपुट कसं असं प्लस व्ही सॅच्युरेशनला असेल, म्हणजे दाखवलं बघा प्लस व्ही सॅच्युरेशन, व्ही सॅच्युरेशन म्हटलेलं आणि इथं मायनस म्हटलेलं आहे. तर व्ही सॅच्युरेशनला असेल तर त्या रेफरन्स व्होल्टेजला काय म्हणतात? यूटीपी. यूटीपी म्हणजे अप्पर ट्रिगरिंग पॉइंट. अप्पर ट्रिगरिंग पॉइंट. आणि दुसरं जे व्होल्टेज आहे व्ही रेफरन्स व्होल्टेज that is known as a lower triggering point. And just I have calculated the 2 points or 2 reference voltage. One is a positive reference voltage
Another is a negative reference voltage, and positive reference voltage is known as a upward triggering point voltage, and this is known as a low triggering point voltage. And the difference of this one is known as difference of this voltage is known as a VH, that is UTP minus LTP. लक्षात आलं? We are going to calculate this one. VH म्हणजे काय? UTP म्हणजे अप्पर ट्रिगरिंग व्होल्टेज मायनस लोअर ट्रिगरिंग पॉईंट व्होल्टेज काढायचं आपल्याला. आणि अप्पर आणि लो ट्रिगरिंग, अप्पर ट्रिगरिंग काय आलं, हे व्होल्टेज आलं, मायनस हे व्होल्टेज आलं, मायनस मायनस केल्यानंतर काय होतं, हे बघा हा घेतला आणि हा घेतला, म्हणजे ही टर्म मायनस ही टर्म झाली, म्हणजे मायनस आणि मायनस काय होईल तर प्लस होईल. म्हणजे याचा अर्थ काय झाला, हे टर्म अधिक हे टर्म्स म्हणजे मायनस मायनस प्लस झालेला आहे. म्हणजेच तुम्हाला कॅल्क्युलेट करता येईल प्लस वी सॅच्युरेशन आणि ही स्विच सॅच्युरेशन, म्हणजे काय झालं 2 हे अधिक हे म्हणजे R2 अपॉन R1 प्लस R2 प्लस वी सॅच्युरेशन अधिक R2 अपॉन R1 प्लस R2 इंटू प्लस वी सॅच्युरेशन, कारण मायनस मायनस प्लस झाल्यामुळं म्हणजे याचा अर्थ काय झाला, दुप्पट झाला. म्हणजे याचा अर्थ काय झाला, हे काय झालं, दॅट VH इज इक्वल टू ट्वाइस P saturation in the bracket R2 upon R1 plus R2. So this is nothing but VH, and VH is nothing but, what is VH? What is VH? VH is nothing but hysteresis voltage. काय म्हणतोय मी त्याला, what I kind of calling that hysteresis voltage, VH, hysteresis voltage, UTP minus LTP. Okay, understand? And that hysteresis voltage is nothing but the difference of the upper triggering point voltage and the lower triggering point voltage and the area under this one. इथं दिलेलं आहे hysteresis voltage. आता इथं बघा, इथं तुम्हाला काय दिसतं, इथं बघा ही काय दिसतंय, अप्पर ट्रिगरिंग पॉईंट दिसतो हा, आणि हा काय दिसतोय, लोअर ट्रिगरिंग पॉईंट दिसतोय. And the difference of these two is nothing but it is the pH, which is known as the hysteresis voltage. And the hysteresis voltage is nothing but area under the curve. कर्व कसा चालू झाला पहा, इथनं वाढत गेला, हे गेलं वाढत गेला, हे असा टोटली जो झालेला आहे ना, हा एरिया अंडर द कर्व झाला. आता ते मी तुम्हाला सांगितलं कसं आहे. And the area under the curve is nothing but hysteresis voltage, and that area under the curve is will be able to reduce the noise. Noise म्हणजे unwanted signal. खरखर म्हणतो आपण, क्लॅरिटी येत नाही, you are not getting the good quality of the signal, that is known as a noise. Noise म्हणजे नॉईस, आवाज म्हणतो ना आपण, नॉईस. आपल्याकडे नॉईस म्हणजे नुसता आवाज असा घ्यायचा नाही, NOISE, नॉईस. नॉईस याचा अर्थ काय झाला, अनवॉन्टेड सिग्नल, मिक्सिंग सिग्नल. ओके, mono signal nahi hai, that signal is known as a noise signal, and that noise signal have been reduced in the Smith trigger circuit by the use of this UTP and LTP, and this UTP and LTP forms a curve. That curve is known as a hysteresis curve, which is plotted between the VI and the V0. तुम्ही हे वाढविले की हे वाढतंय वाढतंय वाढतंय, पुन्हा इथे एकदम खाली येते, पुन्हा कमी कमी करत गेले की कमी वरती राहते, पुन्हा वाढतंय. अशा पद्धतीचा तो एरिया अंडर द कर्व म्हणतात, त्याला हिस्टॅरिसिस कर्व म्हणतात. हिस्टॅरिसिसचा अर्थ तुम्हाला सांगतो, HYSTRESIS, hysteresis. Hysteresis nothing but it is one of the phenomena in the electronic systems which should be represented by graphically, and the graphs in which the area under the curve will be able to prevent the noise. It will be able to prevent म्हणजे block करणे, it can block the noise, or it can reduce the noise, it can minimize the noise. So this is the advantages of the Smith trigger circuit, it can reduce the noise. So this is about the some theoretical part, so the mathematical parts, not theoretical but it is a mathematical part related to the Smith trigger circuit or the regenerative comparator circuit. आलं लक्षात तुमच्या? हॅलो, हो सर. तर अशा पद्धतीचं, तर तिथे मी परत एकदा परत just I will recap again this one, the Smith trigger circuit. We can look at this one. हे तर कंपॅरेटर आहे. Smith trigger is nothing but it is a comparator. Comparator is a regenerative comparator. आता स्मिथ ट्रिगर काय म्हटलं ते सांगितलं आहे. स्मिथचा अर्थ पुन्हा विचारायचा नाही इंग्लिशमध्ये, तर काय ते शास्त्रीयचं नाव आहे स्मिथचं, आणि त्याला ट्रिगर सर्किट तयार केलेलं आहे. ट्रिगर होतं म्हणजे एका पॉइंटलाच काय होतं, ते ऑन होतं किंवा ऑफ होतं. बघा, ते ट्रिगरचा अर्थ सांगतो. हा पॉइंट आहे, या पॉइंटला काय म्हणतात, ट्रिगर पॉइंट म्हणतात. या पॉइंटला काय ते स्टेट बदलते, प्लस वी सॅच्युरेशन टू मायनस वी सॅच्युरेशन, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुन्हा या काळामध्ये राहते, पुन्हा या पॉइंटला हा दुसरा पॉइंट आला,
म्हणजे या पॉइंटला काय होते, पुन्हा स्टेट काय होते, -V सॅच्युरेशन कडून +V सॅच्युरेशन. परत या पॉइंटला काय होते, पहा डायरेक्टली पुन्हा +V सॅच्युरेशन आहे. म्हणजे ह्या पॉइंटला काय म्हणतात, इट इज नोन ॲज अ ट्रिगर पॉइंट. व्हॉट यू कॉल ॲज अ ट्रिगर पॉइंट. हे ट्रिगर पॉइंट म्हणून त्या सर्किटला ट्रिगर सर्किटमध्ये एक पर्टिक्युलर पॉइंटला दॅट सर्किट changes the state from +V saturation to the -V saturation or -V saturation to the +V saturation. So that known as a trigger circuit. Okay. म्हणून त्याला स्मिथ ट्रिगर सर्किट म्हणतात किंवा रिजनरेटिव्ह सर्किट म्हणतात. आणि याचं पहिलं ऍप्लिकेशन काय, व्हॉट इज द मेन ऑब्जेक्टिव्ह ऑफ द सर्किट इज टू प्रोड्यूस द स्क्वेअर वेव्ह, किंवा दॅट सर्किट इज एबल टू कन्वर्ट एनी ऑर्बिटरीचा अर्थ ऑर्बिटरी, बघा ऑर्बिटरी वेव्हफॉर्म आपण असं म्हणूया, ऑर्बिटरी वेव्हफॉर्म म्हणजे कोणताही असेल तो पण पिरियडिक असला पाहिजे, पिरियडिक वेव्हफॉर्म म्हणूया आपला. म्हणजे ते असं तुम्हाला मी दाखवलं होतं तुम्हाला असं, हा कटलं झाले ट्रायंगुलर झाली, हा काय झाली साइन वेव्ह झाली पिरियडिक, किंवा तुमचं हे असं हे झालं पुन्हा असं आलं, हे असं झालं पुन्हा हे असं आलं, हे पिरियडिक झालं, ही सायकल रिपीट झाली, किंवा स्पाइक असेल असं, म्हणजे काय ही सायकल रिपीट झाली, याला म्हणायचं पिरियडिक वेव्हफॉर्म्स असं म्हणतात. तर अशा प्रकारचा जर पिरियडिक वेव्हफॉर्म्स असेल तर ते पिरियडिक वेव्हफॉर्म्स म्हणजेच दॅट कन्वर्ट्स द मेन टास्क ऑफ द स्मिथ ट्रिगर सर्किट, कन्वर्ट्स एनी आर्बिटरी वेव्हफॉर्म इंटू स्क्वेअर वेव्हफॉर्म, त्याला रिजनरेटिव्ह. आणि याच्यामध्ये दोन इनपुट्स आहेत, दोन इनपुट सिग्नल्स आहेत. VI इज अप्लाइड टू द इन्व्हर्टिंग सो टाइप ऑफ कंपॅरेटर, इन्व्हर्टिंग कंपॅरेटर टाइप, वी हॅव टू अप्लाय द कंडिशन फॉर द इन्व्हर्टिंग कंपॅरेटर, अँड देर आर टू रेफरन्स व्होल्टेज हियर. The first reference voltage is positive reference voltage applied to this one. Second one is a negative reference voltage. म्हणजेच त्याच्यामध्ये प्लस असं म्हणतो, प्लस बीटा पी सॅच्युरेशन आपण असं म्हणूया, आणि याला मायनस बीटा पी सॅच्युरेशन म्हणूया. आणि व्हॉट इज बीटा, बीटा इज नथिंग बट फीडबॅक फॅक्टर. आणि फीडबॅक फॅक्टर कसा करतो, फीडबॅक नेटवर्क कुठला आहे, आउटपुट P0 इज कपल्ड टू द पॉझिटिव्ह वाय रेजिस्टर नेटवर्क R1 आणि R1 आणि R2 हे दोन काय आहेत, फीडबॅक नेटवर्क आहे. आणि फीडबॅक नेटवर्क म्हणजे फीडबॅक फॅक्टर बीटा आहे. आणि बीटा कसा काढतो आपण, व्होल्टेज डिवायडर रूल वापरून R2 अपॉन R1 प्लस R2. सो दिस इज नथिंग बट दिस इज द फीडबॅक फॅक्टर, दिस इज द फीडबॅक फॅक्टर. आणि इथे मी लिहिलंय मायनस बीटा व्ही सॅच्युरेशन किंवा प्लस बीटा व्ही सॅच्युरेशन, म्हणजे व्ही सॅच्युरेशन असेल म्हणजेच व्ही रेफरन्स बीटा व्ही सॅच्युरेशन असेल तर बीटाची किंमत टाकायची, म्हणजेच तुमचं व्ही रेफरन्स इज इक्वल टू आता नाही थोड्या किती घेते व्ही रेफरन्स इज इक्वल टू दॅट इज प्लस बीटा P saturation is equal to बीटाची किंमत आपण काढली आहे R2 अपॉन R1 प्लस, मग असंच कॅल्क्युलेशन आहे सगळं ते, R1 प्लस R2 इंटू प्लस P सॅच्युरेशन. हा हे असं असेल, जर ते स्टेट बदलली असेल तर तिथून ते पॉझिटिव्हला गेले असेल तर, परंतु स्विचिंग झालं आणि पुन्हा निगेटिव्ह आली तर आउटपुट काय होते, मायनस होते, मायनस V सॅच्युरेशन होते. तर मग रेफरन्स व्होल्टेज काय, तर हे रेफरन्स व्होल्टेज येते, म्हणजेच अनदर रेफरन्स व्होल्टेज इज इक्वल टू, बरोबर आहे, मायनस बीटा P सॅच्युरेशन इज इक्वल टू बीटाची किंमत आपण काढली R2 अपॉन R1 प्लस R2 ते फिक्स आहे, इंटू मायनस व्ही सॅच्युरेशन. आणि मग आपण म्हटलं की याला आपण युटीपी म्हटलं, याला एलटीपी म्हटलं होतं, हे वजाबाकी केली होती, VH काढला होता युटीपी मायनस एलटीपी काढून, आणि त्याच्यानंतर VH इज इक्वल टू आपण कॅल्क्युलेशन करून ट्वाईस काय केलं होतं, R2 अपॉन R1 प्लस R2 इंटू व्ही सॅच्युरेशन, असा आपण हिस्टेज काढला होता. त्या पद्धतीचं ह्या गोष्टी याच्यामध्ये होतात. टाइप ऑफ कम्पॅरेटर कुठला आहे, इन्व्हर्टिंग टाइप ऑफ कम्पॅरेटर असं आहे, निगेटिव्हला दिलेला आहे VI सिग्नल, आणि त्या आणि वी हॅव टू अप्लाय, मग इन्व्हर्टिंग असल्यानंतर आपण काय करायचं, वी हॅव टू अप्लाय द कंडिशन्स फॉर इन्व्हर्टिंग टाइप ऑफ द कम्पॅरेटर, त्याच्या कम्पॅरेटरच्या हे वापरायच्या आणि टाकायचं त्याच्यामध्ये. तर अगेन वी कॅन लुक ॲट दिस वन. बघा आता मी आता थोडंसं वेव्हफॉर्म म्हणून तुम्हाला एक्सप्लेन करतो, दॅट इज स्मिथ ट्रिगर सर्किट, दिस इज स्मिथ ट्रिगर सर्किट. ओके, त्याच्यानंतर तुम्ही तर याच्यामध्ये दिस इज अप्लाइड सिग्नल. आता ही जी सिग्नल आहे इट इज नथिंग बट इट इज अ साइन वेव्ह, इट इज कसले आहे, साइन वेव्ह, इट इज साइन वेव्ह. झिरो आहे, इथं पाय आहे, तो पाय आहे, पॉझिटिव्ह निगेटिव्ह असे लक्षात लगा, अशा निगेटिव्ह, हे पॉझिटिव्ह सिग्नल आहे, निगेटिव्ह सिग्नल आहे, तरी पॉझिटिव्ह सिग्नल अशी दाखवलेले आहे, हे निगेटिव्ह दाखवलेलं आहे, म्हणजे अशा पद्धतीने आहे. आणि रेफरन्स व्होल्टेज दोन दिले बघायला, रेफरन्स म्हणजे इथे एक दिलेला आहे बघा, डॉटेड दाखवले, हे एक रेफरन्स व्होल्टेज आहे, प्लस पॉझिटिव्ह चाललं, हे कुठलं आलं, निगेटिव्ह चाललं, म्हणजे हा तुमचा युटीपी आला आणि हा काय आला, एलटीपी आला, बरोबर आहे. आता
याच्यामध्ये ज्यावेळेस टाइम टी इक्वल टू 0 असेल, बरोबर आहे, रेफरन्स व्होल्टेज कसं आहे, पॉझिटिव्ह रेफरन्स व्होल्टेज आहे. कुठलं हे रेफरन्स व्होल्टेज आहे बघा, ही आडवी लाईन दिसते का तुम्हाला, हे फिक्स व्होल्टेज, रेफरन्स व्होल्टेज इज अ फिक्स व्होल्टेज, इट इज अ डीसी व्होल्टेज असं म्हणतो मी, हे फिक्स व्होल्टेज आहे बघा. लक्षात आलं का, ते मला थोडंसं ह्याच्यामध्ये काढता येत नाही पाठीमुळं. हे जे आहे तर हे फिक्स रेफरन्स व्होल्टेज, हे जे आहे ही लाईन आहे, हे रेफरन्स व्होल्टेज फिक्स व्होल्टेज आहे. ह्याला ओटीपी म्हटलेला आहे आणि एलटीपी म्हटलेला आहे, म्हणजे रेफरन्स व्होल्टेज. हे म्हणजे दिस इज अ रेफरन्स व्होल्टेज, दिस इज अ प्लस रेफरन्स व्होल्टेज अँड दिस इज द मायनस रेफरन्स व्होल्टेज. असे दोन रेफरन्स व्होल्टेज आपण दाखवलेले आहे. आणि ही सिग्नल जी तुमची गेलेली आहे अशी हे आहे, तर दिस इज द VI सिग्नल विच इज अप्लाइड टू द हिअर, इनपुटला दिलेलं आहे. आता टाइम आता बघायचा प्रत्येक टायमिंगला, हा टाइम ऍक्सिस आहे, हा कसला आहे, टायमिंग टी ऍक्सिस. आणि याच्यामध्ये बघायचा टाइम टी इक्वल टू 0 ला होते, टी इक्वल टू 0 ला VI 0च आहे, परंतु रेफरन्स व्होल्टेज कसं आहे, हे पॉझिटिव्ह आहे, बरोबर का, हे कसं आहे, पॉझिटिव्ह आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला, VI इज लेस दॅन VR आलं. म्हणजे आउटपुट कसं असणार आहे, V0 इज इक्वल टू प्लस V सॅच्युरेशन, बरोबर आहे. आणि व्ही सॅच्युरेशन असेल तर त्यावेळेस काय मिळतं, आउटपुट हे प्लस व्ही सॅच्युरेशन इथे दिसतं आपल्याला, म्हणून आउटपुट इथं काढलेलं आहे. दिस इज इनपुट वेव्ह फॉर्म, दिस इज द आउटपुट वेव्ह फॉर्म. म्हणून या टायमिंगला टी इक्वल टू 0 ला आउटपुट काय ते प्लस व्ही सॅच्युरेशन येत आहे. त्याच्यानंतर तुम्ही टायमिंग असं वाढत गेला की काय होते, हे इनपुट व्होल्टेज वाढत जाते आणि या पॉईंटला पर्टिक्युलरली या पॉईंटला दोन्ही व्होल्टेज म्हणजेच VI व्होल्टेज बिकम्स इक्वल टू द रेफरन्स व्होल्टेज सारखे होतात. आणि हे ज्यावेळेस होतं VI इक्वल टू VR होतं, तर ते काय होतं, चेंज ऑफ स्टेट होते. काय होते, चेंज ऑफ स्टेट. व्हॉट इज दिस वन, चेंज ऑफ स्टेट. आणि चेंज ऑफ स्टेट होती म्हणजे काय होतं, या पॉइंटला डायरेक्टली हे आउटपुट प्लस व्ही सॅच्युरेशन पासून डायरेक्टली काय होतं, इथं मायनस व्ही सॅच्युरेशनला आलं इथं, म्हणजे या पॉइंटला. आणि या पॉईंट नंतर पुन्हा काय केलं, इनपुट व्होल्टेज वाढवलं तुमचं, हे साइन वेव्हचं वाढत गेलं, इथनं काय झालं, इथून पॉझिटिव्ह वाढत गेलं. म्हणजे यापासून इथून इथपर्यंत, बरोबर, कुठपर्यंत बघा, इथपर्यंत, म्हणजे थोडक्यात या पॉइंट पर्यंत या असं गेलेला, वाढत गेलेला आहे, पुन्हा 0 झालेला, निगेटिव्ह झालेला आहे या पॉइंटला, बरोबर. या पॉइंट पर्यंत कसं आहे, VI इज ग्रेटर दॅन ही रेफरन्स व्होल्टेज. आणि जर असं असेल तर V0 इज इक्वल टू मायनस व्ही सॅच्युरेशन. म्हणून आउटपुट काय येतं या पिरियडमध्ये म्हणजे कुठल्या, बघा तुमच्या इथून, म्हणजे इथून पासून ते इथपर्यंत, या पॉइंट पासून ते या पॉइंट पर्यंत, एवढंच म्हणतो मी, या पॉइंट पर्यंत आउटपुट कसं आहे, मायनस व्ही सॅच्युरेशन बघा, हे दाखवलं बघा, दिस आहे मायनस व्ही सॅच्युरेशन या टायमिंग मध्ये. परत या पॉइंटला काय होते, दोन्ही सारखं होते, म्हणजे VI बिकम्स इक्वल टू PR झाले की चेंज ऑफ स्टेट बदलते आणि मग आउटपुट स्विचेस फ्रॉम मायनस व्ही सॅच्युरेशन टू प्लस व्ही सॅच्युरेशन असं झालं, -2V झालं या टायमिंगला. पुन्हा यानंतर काय होतं, पुन्हा बघा की VI आहे तुमचं, VI असं केलेलं आहे, VI आहे का, आणि रेफरन्स व्होल्टेज हित आहे तुमचं, हे रेफरन्स व्होल्टेज, बरोबर आहे, हे रेफरन्स व्होल्टेज असं गेलं इथपर्यंत, या पॉईंट पर्यंत जाईपर्यंत, दिस पॉईंट पर्यंत काय होईल, दॅट रेफरन्स व्होल्टेज इज, बघा, VI इन दिस पिरियड, VI इज लेस दॅन VR. काय होते, या पिरियड मध्ये इथून ते इथपर्यंत, या पॉइंट पासून ते या पॉइंट पर्यंत हे कसं आहे, रेफरन्स व्होल्टेज इज ग्रेटर दॅन VI, किंवा अप्लाइड ही व्होल्टेज म्हणजे साइन वेव्ह व्होल्टेज इथपर्यंत लेस दॅन द VR, सो दॅट आउटपुट विल बी इन द प्लस व्ही सॅच्युरेशन. म्हणून हे प्लस व्ही सॅच्युरेशन आहे. परत या पॉइंटला काय होते, इक्वल होते, सारखं होते, VI इक्वल टू VR होते. पुन्हा स्टेट बदलते, प्लस पासून ते प्लस व्ही सॅच्युरेशन टू मायनस व्ही सॅच्युरेशन, पुन्हा इथपर्यंत पुन्हा हे होते, या पॉईंट पासून ते या पॉईंट मध्ये VI इज लेस ग्रेटर दॅन VR, म्हणून हे पुन्हा मायनस व्ही सॅच्युरेशन होते. अशा पद्धतीने सायकल विल बी रिपीटेड. इन दिस वे स्मिथ ट्रिगर सर्किट किंवा रिजनरेटिव्ह सर्किट, this will produces the A square wave. It will be go to the switches from plus V saturation to the minus V saturation, and like that we were getting the A square wave for the periodic sine wave or any periodic arbitrary waveforms, which is a periodic waveform, and for that periodic waveforms it produces the A square wave. This is the main function of this one, and this is nothing but this is a graph. This is a graph. We can look at this one. This is the x-axis. This is the Goma, x-axis, Priyanka. This is the y-axis. We have taken the x-axis. हो सर.
व्ही आय घेतलेला आहे आणि वाय ऍक्सिसवर आपण काय घेतलं व्ही झिरो घेतलेला आहे. आता आपण असं वाढवत गेलं आता हे जे रिडिंग घेतलेत ना आपण टाइम टी इक्वल टू झिरोला व्ही आय किती आहे व्ही आर किती म्हणजे व्ही आय हे टायमिंग झालं इथं या टायमिंगला व्ही आय किती आहे 0 आहे. आउटपुट कसं आहे प्लस आहे. पुन्हा असं व्ही आय वाढत वाढत गेलं आणि एकदा व्ही आय एवढं इथं तिथं आलं की काय होते आउटपुट काय होते डायरेक्टली प्लस व्ही सॅच्युरेशन ही लेवल आहे ती व्ही सॅच्युरेशनची आहे प्लसची आहे तिथून डायरेक्टली काय आलं मायनसला आलं. परत काय केलं तुम्ही कमी कमी करत आला कमी कमी पुन्हा हे करत आला झिरो आला झिरो कडून परत कमी व्होल्टेज आला आणि एका पर्टिक्युलर व्होल्टेजला रेफरन्स व्होल्टेजला म्हणजे या रेफरन्स व्होल्टेजला मायनस व्ही सॅच्युरेशन टू प्लस व्ही सॅच्युरेशन चेंज झाली. पुन्हा असे पुन्हा इकडे वाढत वाढत आला निगेटिव्ह कमी कमी करत आला झिरो आला पॉझिटिव्ह आला पुन्हा रिमेन्स कॉन्स्टंट म्हणजे ही काय झाली एक सायकल झाली. दॅट सायकल इज नोन ॲज अ hysteresis cycle and this is hysteresis is nothing but one type of the graphical representation. It is shown by the graphical curve and if it is a curve and it is a closed curve it is कसा आहे closed curve आहे rectangular closed curve आहे and it have the area under the curve that is nothing but ph area under the curve it is nothing but ph area under the curve is equal to length into breadth असेल and this area is nothing but it will be shows the ability to reduce the noise and what is the noise is nothing but unwanted signal and unwanted signal म्हणजे नको असणारा सिग्नल आहे. एखादं सुंदर असं गाणं लागलेलं आहे किंवा एखादं सुंदर असं लेक्चर चालू आहे आणि एखादा मध्येच बोलतोय म्हणजे काय होतं ते इंटरफरन्स होतो साऊंड काय होतो इंटरफरन्स होतो त्याला आपण काय म्हणतो नॉइज म्हणतो अनवॉन्टेड सिग्नल त्याच्यामध्ये आणि ही सिग्नल काय तर नॉइज म्हणजे जेवढा एरिया अंडर द कर्व तुमचा छोटा दॅट इज एरिया अंडर द कर्व दॅट इज हिस्टेरिसिस व्होल्टेज जेवढं मिनिमम असेल तेवढं नॉइज इम्युनिटी पॉवर नॉइज रिडक्शन पॉवर काय होते कमी कमी होत जाते. तर दिस इज ऑल अबाउट द जे स्मिथ ट्रिगर सर्किट अँड समटाइम्स दे विल बी आस्क दिस वन इथे तुम्हाला एक मिनिट दाखवतो तुम्हाला तुम्ही आता जे केलेलं आहे तुम्हाला याच्यामध्ये कॅन लुक ॲट दिस वन आले बघा इकडे तुम्हाला दिसतंय का आता जे मी आता तुम्हाला जे सांगितलेलं आहे याच्यामध्ये तर तेच इकडे फक्त मॅथमॅटिक्स मध्ये मी पिकअप केलं आहे म्हणजे युटीपी जस्ट आय हॅव कॅल्क्युलेटेड द युटीपी इक्वल टू R2 अपॉन R1 प्लस R2 हे जे काढलेलं आहे का हे कशात काढलेलं आहे फीडबॅकचा काढलेला आपण प्लस व्ही सॅच्युरेशन म्हणजे हा युटीपी म्हणजेच एक रेफरन्स व्होल्टेज दॅट इज अ ही रेफरन्स व्होल्टेज दॅट इज वन पॉझिटिव्ह रेफरन्स व्होल्टेज काढलेला आहे याच्यामध्ये हे काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा कंडिशन पाठवलेला आहे की व्ही आय इज लेस दॅन व्ही आर असेल त्यावेळेस की होतं. ऑन द अदर हँड आउटपुट मायनस व्ही सॅच्युरेशन कधी होऊ शकतं व्ही आय इज ग्रेटर दॅन व्ही आर असेल तर त्याच सॅच्युरेशन होतं आणि हे तुमचा फीडबॅक फॅक्टर्स आहे अँड टोटल इट इज नथिंग बट फीडबॅक व्होल्टेज आणि इट इज अ निगेटिव्ह आहे की किंवा दुसरं रेफरन्स व्होल्टेज आणि ह्यातलं दोन्हीचं काय केलं आपण हिस्टेरिसिस व्होल्टेज काढलेलं आहे दॅट इज व्हीएच काढलेलं आहे म्हणजेच युटीपी मायनस एलटीपी काढून त्या गोष्टी आपण केलेल्या बघा R2 आपण R1 प्लस प्लस मायनस मायनस प्लस केलं बघा मी आणि टॉईस काढलं होतं. सो दिस इज नथिंग बट हिस्टेरिसिस व्होल्टेज आणि हे कॅल्क्युलेशन मी इथं तुम्हाला अगोदर 2 वेळेस करून तिथे मी दाखवलेलं आहे आणि तेच कॅल्क्युलेशन इथे मी तुम्हाला पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन मध्ये दाखवलेलं आहे. सो दिस इज नथिंग बट these are the some mathematical analysis of the calculations or mathematical formulation related to the Smith triggers and in this Smith trigger we have to calculate the upper triggering point voltage lower triggering point voltage म्हणजेच upper triggering point voltage म्हणजेच reference voltage आणि ती reference voltage म्हणजे plus reference voltage and this is the minus reference voltage म्हणून तिथं दोन reference voltage वापरतात हे positive reference voltage आणि हे negative reference voltage and so that sometime we can find the questions in the question paper that the Smith trigger circuit will be utilizes the that type of the reference voltage. त्याच्यानंतर fixed reference voltage, variable reference voltage, mono reference voltage, on and of this. तर त्याच्यामध्ये तुम्ही लिहावं लागेल की it utilizes or it uses or it implements the variable reference voltage to work as a Smith trigger circuit or to work as a regenerative comparator circuit असं येऊ शकतं किंवा एमसीक्यू टाइपला सुद्धा येऊ शकतं की इट कन्वर्ट्स इन ऑर्बिटरी वेव्हफॉर्म इनटू स्क्वेअर वेव्हफॉर्म किंवा स्मिथ ट्रिगर सर्किट यूज टू रिड्यूस द नॉइज व्होल्टेज करंट तर नॉइज रिडक्शन करण्यासाठी येतं किंवा याच्यामध्ये अशा पद्धतीचं ह्या अनेक त्याच्यामध्ये एमसीक्यू टाईप येऊ शकतात शॉर्ट नोट येऊ शकतं किंवा लॉंग टाईपचा क्वेश्चन त्याच्यामध्ये येऊ शकतो तुमच्या सेकंड टेस्टला तरी येऊ शकतं. आता एक प्रश्न तुम्हाला असा विचारला होता की द गेन ऑफ द
इन्व्हर्टिंग किंवा व्होल्टेज गेन ऑफ द इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर इज डॅश. ए ऑप्शन दिला तर RF अपॉन आर आहे, बी ऑप्शन दिला होता मायनस RF अपॉन आर आहे, तिसरा ऑप्शन दिला 1 प्लस RF अपॉन आर आहे, चौथा ऑप्शन दिला होता D इक्वल टू 1. मग काही ना कोण RF अपॉन लिहिले, कोण 1 प्लस RF अपॉन आर घेते. तर कसं आहे त्याच्यामध्ये, जर इन्व्हर्टिंग असेल तर मायनस RF अपॉन आर आहे, नॉन इन्व्हर्टिंग असेल तर 1 प्लस RF अपॉन आर आहे, आणि याचे डेरिवेशन आपण सोडवलेले त्याच्यामध्ये. तर प्रत्येकाने तो नोट्स काढा, स्वतःच्या हातातून करायला जावा. काय अडचण असेल तर मला शेवटच्या 5 मिनिटांमध्ये मला ते गोष्टी विचारायच्या त्याच्यामध्ये. हा, समजलं का पुन्हा प्रियांका? हो सर. Okay, just to get zero crossing detector, yesterday we have seen this. पाहिलेच आपण. नेक्स्ट सर्किट इज जे आहे ते सॅम्पल अँड होल्ड सर्किट. अजून किती वेळ आपल्याला? ठीक आहे, 5-10 मिनिट असते त्याच्यामध्ये. सॅम्पल अँड 10-15 होल्ड मिनिटं. सर्किट 10 मिनिटं तर होऊन जाईल का आपले 5-10 मिनिटांमध्ये. तर सॅम्पल अँड होल्ड सर्किट इज कन्सर्न. So the name suggests that we can look at this title, sample and the hold circuit. What is the use of the sample and the hold circuit? Here it will be used. What is the duty and the task of the sample? How it can be implemented, and why they have designed the sample and the hold circuit, and what is the requirement of the sample and the hold circuit? These are some probable questions which will be arises in front of us. आपल्या समोर असे प्रश्न त्याच्यामध्ये निर्माण होतात. तर सॅम्पल याचा अर्थ काय होतो की, सॅम्पलचा अर्थ काय होतो की आपण म्हणतो की आपण एखादा शुगर फॅक्टरी आहे, शुगर फॅक्टरीमध्ये आउटपुट त्याचं शुगर केन असतं, म्हणजे साखर बाहेर पडत असते, आणि प्रत्येक टायमिंगला आपण पाहत असतो, अर्धा तासानं असेल, तासानं असेल किंवा 5 मिनिटं, क्वालिटी कशी आहे शुगरची, दॅट इज बस. आणि ते पाहताना काय घेतो आपण, सगळं घेत नाही, थोडंसं त्यातला काही पार्ट घेतो, अगदी ग्रेन्स घेतो आपण, सॅम्पल घेतो आणि तो अनालिसिस करतो. म्हणजे थोडक्यात सॅम्पल इज नथिंग बट इट इज अ अनालिसिस सर्किट. इट इज नथिंग बट इट इज अ अनालिसिस सर्किट. अँड द होल्ड सर्किट इज व्हॉट इज दिस वन? जे डेटा आलेला आहे, सॅम्पल करून आलेला फायनल डेटा जो आलेला आहे, अनालिसिस होऊन जो डेटा आलेला आहे, तो काय करायचा, स्टोअर करून ठेवायचा, धरून ठेवायचा, पकडून ठेवायचा, स्टोअर करून ठेवायचा. दॅट इज नोन एज अ होल्ड सर्किट. होल्डचा अर्थ काय होता, धरून ठेवणे, स्टोअर करून ठेवणे. आणि मग स्टोअर करण्यासाठी आम्ही काय वापरलेलं आहे, कॅपॅसिटर वापरलेला बघा, दिसतंय का तुम्हाला? म्हणजे 2 सर्किट आहेत, एक सॅम्पल सर्किट एक आहे आणि दुसरं सर्किट आहे ते होल्ड सर्किट आहे. आणि कॉम्बिनेशन ऑफ दीज 2 सर्किट इज नोन एज अ सॅम्पल अँड होल्ड सर्किट. तर या सॅम्पल अँड होल्ड सर्किट जे कंबाईन केलेले आहे त्या सर्किटला आपण सॅम्पल होल्ड सर्किट म्हणायचं. आणि यू कॅन लुक ॲट दिस वन. याच्या जर तुम्ही पाहिलं याच्यामध्ये तर तुम्हाला हे सर्किट दिसतात. यू कॅन लुक ॲट दिस लेफ्ट साइड सर्किट. दिस इज नथिंग बट अप टू दिस, आहे का? इथं पर्यंत पाहिलं तर आपल्याला एक सर्किट दिसतं, दॅट इज नॉट सॅम्पल सर्किट. हे आहे सॅम्पल सर्किट. आणि हेतून या पॉइंट पासून जे सुरू होतं इथपर्यंत, म्हणजे या पॉइंट पासून याला म्हणायचं होल्ड सर्किट. इट इज नोन एज होल्ड सर्किट. अँड दिस वन इज इक्वल टू सॅम्पल अँड होल्ड सर्किट, एस अँड एस सर्किट. आता ह्याचा उपयोग कुठं होतो? व्हॉट इज द ऍप्लिकेशन ऑफ द सॅम्पल अँड द होल्ड सर्किट? एखादा सॅम्पल अनालिसिस केला आणि फायनल त्याचा रिझल्ट काय करून स्टोअर करून ठेवला. तर जनरली एखाद्याचं कन्व्हर्शन, आता तुम्ही एक शब्द कधी ऐकला असेल, अनालॉग सिग्नल आहे आणि त्याचं डिजिटल मध्ये करतो, त्याला अनालॉग टू डिजिटल कन्व्हर्शन, एडीसी कन्व्हर्शन म्हणतो, किंवा आपण त्याला डीएसी कन्व्हर्शन म्हणतो. आणि असं जर एडीसी टू डीएसी कन्व्हर्शन असेल, अनालॉग टू डिजिटल सिग्नल असेल, तर त्या ठिकाणी जोपर्यंत अनालॉग सिग्नलचं कन्व्हर्शन डिजिटल सिग्नल मध्ये होत नाही, तोपर्यंत सॅम्पल काय करावा लागतो, तसा इनपुटला स्टोअर करून ठेवावा लागतो. नाहीतर तसाच गेला तर पुन्हा प्रॉपर त्याचं कन्व्हर्शन होणार नाहीये. तर त्याच्यासाठी म्हणजे ज्या डिजिटल कन्व्हर्शन एडीसी जे सर्किट असतं, म्हणजे एडीसी सर्किट जे असतं त्याचं कन्व्हर्शन होण्याच्या अगोदर डेटा जो कन्व्हर्शन केला जातो ते डेटा स्टोअर करण्यासाठी या सॅम्पल अँड होल्ड सर्किटचा वापर केला जातो. म्हणजेच थोडक्यामध्ये इन शॉर्टली आय wants to say that the sample and the whole circuit have been incorporated before the ADC converter circuit. ADC converter म्हणजे the circuit it can convert the analog signal into digital signal, that is called the ADC circuit. आता मायक्रो प्रोसेसर आपला एखादा अनालॉग सिग्नल आपण दिला, त्याचं कन्व्हर्शन डिजिटल मध्ये चालतं, मायक्रो कंट्रोलर असेल किंवा कुठले असेल, तर हे कन्व्हर्शन पूर्ण होईपर्यंत तो जो इनपुटचा सिग्नल आहे, इनपुटचा जो डेटा आहे, तो काय करावा लागतो, आपल्याला होल्ड करून ठेवावा लागतो. आणि त्यासाठी हे सर्किट सॅम्पल अँड होल्ड सर्किट आपल्याला वापरावं लागतं. सो दिस इज द सिम्पल ऍप्लिकेशन्स ऑफ द H and S circuit, that is called sample and hold circuits. We can look at this one. This is the first circuit
that is sample circuit, and then we are going to see how it works. Before this, just you can look at these constructions of this one, the sample and the whole circuit. You can look at this one. This is nothing but PI signal. It is nothing but this is a AC signal, that is sinusoidal signal or sine wave signal is applied to this one type of the device, and this device is known as a कुठलं device आहे? कुठलं device दिसतं तुम्हाला? MOSFET. MOSFET. म्हणजेच इट इज अ सेमीकंडक्टर डिव्हाइस. सेमीकंडक्टर डिव्हाइसेस कुठले आहेत मला सांगा बरं. Which are the semiconductor devices? Transistor is a diode is a semiconductor devices. Transistor is a semiconductor devices. FET is a semiconductor device. JFET is semiconductor device. MOSFET is semiconductor devices. Enhancement type is MOSFET is devices. Depletion type MOSFET is devices. UJT is UJT is also a active devices किंवा त्याला आपण सेमीकंडक्टर डिव्हाइसेस म्हणू. त्याच्यानंतर युजिटी झाल्यानंतर आयसी इट इज ऑल्सो ए सेमीकंडक्टर डिव्हाइसेस. म्हणजे सिलिकॉन मटेरियल पासून फॅब्रिकेशन पासून जे डिव्हाइसेस तयार केले जातात त्याला आपण काय म्हणतो, आपण सेमीकंडक्टर डिव्हाइसेस और ऍक्टिव्ह डिव्हाइसेस. तसं हा सेमीकंडक्टर डिव्हाइसेस वापरलेला आहे. सेमीकंडक्टर डिव्हाइसेस कुठला आहे? मॉस्फेट आहे. मॉस्फेटचा अर्थ काय होतो? फुल फॉर्म शिकला ना तुम्ही मॉस्फेट? हॅलो पुन्हा काय मॉस्फेटचा अर्थ? प्रियांका, धुमाळ शिंदे. तर मॉस्फेटचा अर्थ काय? मेटल ऑक्साइड सेमीकंडक्टर फील्ड इफेक्ट ट्रान्झिस्टर. मेटल ऑक्साइड सेमीकंडक्टर फील्ड इफेक्ट ट्रान्झिस्टर म्हणजे हा जो ट्रान्झिस्टरचा आहे पण तो कुठला आहे? मेटल ऑक्साइड सेमीकंडक्टर आहे. आणि तो कुठला आहे? एनहान्समेंट टाइप. आणि एनहान्समेंट टाइप असल्यामुळं इट हॅव ए जनरली 4 terminals, but 2 terminals are connected together and it is known as a source. सोर्स आहे, हा गेट आहे, हा काय? ड्रेन आहे. म्हणजेच इट हॅव अ 3 terminal device, ड्रेन, gate and source. These are the 3 terminals for the MOSFETs, and the PI signal is applied to the drain that is positive. पॉझिटिव्ह सायकल तुमची गेली तर पॉझिटिव्ह अशी सायकल गेली तर ड्रेन पॉझिटिव्ह होतो. अँड द गेट again the square wave is applied, that is a signal आहे, VS signal आहे, that is called the signal voltage is applied, that is a square wave voltage applied to the gate. आणि हा कधी ऑन होईल? जर हे सेमीकंडक्टर डिव्हाइस असेल, म्हणजे मेटल ऑक्साइड सेमीकंडक्टर फील्ड इफेक्ट ट्रान्झिस्टर आहे. आणि ट्रान्झिस्टर असे म्हणले तर काय होतो? एक तर तो काय होतो? ऑन होतो किंवा एक तर काय होतो? ऑफ होतो. मग कुठल्या वेळेस तो ऑन होतो आणि कुठल्या वेळेस ऑफ होतो? ज्यावेळेस ऑन होतो त्यावेळेस करंट काय होतो? इट कॅन ऍक्ट ॲज अ स्विच. आणि स्विच होतो म्हणजे ड्रेन टू सोर्स काय होतो? हा कनेक्ट होतो. आणि ओपन होतो त्यावेळेस काय होतो? याच्यामध्ये कनेक्शन नसतं किंवा कनेक्टिव्हिटी नसते, त्याला आपण म्हणतो ऑफ कंडिशन म्हणतो. म्हणजेच मॉस्फेट वर्क्स ॲज ए स्विच, ऑन स्विच किंवा ऑफ स्विच, एवढंच त्याच्यामध्ये आपण बघायचं आहे. आणि हा कधी ऑन होतो? जर सिग्नल पॉझिटिव्ह सिग्नल दिलेली असेल. ही पॉझिटिव्ह सिग्नल तुम्ही ड्रेनला दिली, गेटला स्क्वेअर वेव्ह दिली. स्क्वेअर वेव्ह मध्ये इथे तुम्हाला हे पॉझिटिव्ह दिसतो याच्यामध्ये, आणि पुन्हा काय दिसतंय? आता ह्या स्क्वेअर वेव्ह अशी काढली तुम्ही, अशी स्क्वेअर वेव्ह, आणि हे पॉझिटिव्ह स्क्वेअर वेव्ह इथे गेटला गेली, ही पॉझिटिव्ह स्क्वेअर वेव्ह इथे गेटला गेली, आणि हे पॉझिटिव्ह सायकल ड्रेनला गेली. त्यावेळेस हा काय होतो? ऑन होतो. म्हणजेच द करंट फ्लोज फ्रॉम ड्रेन टू सोर्स, and the current will from drain to source, and the current will goes to the capacitor and capacitor start charging. अशा पद्धतीने कॅपॅसिटर काय होतो? चार्ज होतो, चार्जिंग चालू होतं, आणि द व्होल्टेज will be stored across the capacitor, that is called as a capacitor voltage. म्हणजे थोडक्यात कॅपॅसिटर इज नथिंग बट स्टोरिंग एलिमेंट. म्हणजे थोडक्यात हा झालेला करंट ट्रान्सफर टू द कॅपॅसिटर. म्हणजेच दिस सिग्नल is transferred to the next circuit, which is a hold circuit. and hold circuit मध्ये काय दिसतं तुम्हाला? एक कॅपॅसिटर दिसतो, आणि कॅपॅसिटर काय करतो? आलेला जो सिग्नल आहे तो काय करतो? स्टोर करतो. म्हणजे त्याच्यात काय होतो? चार्ज होतो म्हणजे त्याच्या अक्रॉस काय होतं? व्होल्टेज तयार होतं, आणि ते व्होल्टेज काय होतो? होल्ड ऑन करून ठेवतो किंवा पकडून ठेवतो. तेवढं व्होल्टेज आपल्याला मिळतं. अँड दिस व्होल्टेज इज अप्लाइड टू द इन्व्हर्टिंग इनपुट. बरोबर आहे. आणि याच्यामध्ये आउटपुटचा भाग पुन्हा इनपुटला दिलेला आहे, कुठलाही एलिमेंट जोडलेला नाहीये. म्हणजे याचा अर्थ काय झाला? ते सर्किट कुठलं झालं? व्होल्टेज फॉलोअर सर्किट झालं. कुठलं? व्होल्टेज फॉलोअर सर्किट. इट इज अ फॉलोअर सर्किट म्हणतो आपण त्याला. पी आय इक्वल टू P0. पण इथं कसं आहे?
मायनस आहे म्हणून व्ही आय इक्वल टू मायनस व्ही झिरो येईल याच्यामध्ये. म्हणजे इट वर्क्स ॲज ए दॅट इज होल्ड सर्किट, आणि होल्ड सर्किट इज नथिंग बट इट इज द व्होल्टेज फॉलोअर सर्किट. काय व्होल्टेज फॉलोअर सर्किट आहे? डायरेक्टली आउटपुट काय केलेलं आहे, इनपुटला जोडलेला आहे, कुठला रेजिस्टन्स नाही काय नाही, एका वायरला जोडलेला आहे. म्हणजे जेवढं इनपुटला इथं तुम्ही दिलेलं आहे तेवढंच आउटपुटला येणार आहे. फक्त इन्व्हर्टिंग आहे म्हणून फक्त मायनस येणार आहे. म्हणून टाईप ऑफ फॉलोअर इज अ negative type of voltage follower circuit. That is, hold circuit is nothing but voltage follower circuit. आता काय what it follows? The output follows the input. आणि इनपुट काय आहे? VI म्हणजेच काय तुमचं VI is nothing but voltage across the capacitor. म्हणजेच तुम्ही असं म्हणू शकता V0, what is this one? V0 is equal to minus VC. V0 is equal to minus VC. VC म्हणजेच कॅपॅसिटर व्होल्टेज आहे, दिस इज नथिंग बट VI मायनस VI. तर मायनस काय आलेलं आहे? फक्त इन्व्हर्टिंग मुळे आलेलं आहे. म्हणजेच VI इक्वल टू VI, V0 इज इक्वल टू VI किंवा V0 इक्वल टू VC. अशा पद्धतीने दॅट सर्किट विल वर्क्स ॲज ए सॅम्पल सर्किट अँड होल्ड सर्किट. व्हॉट आय एम सेइंग दॅट सॅम्पल सर्किट अँड होल्ड सर्किट, म्हणजे हे सर्किट जे आहे ते सॅम्पल सर्किट आणि हे सर्किट म्हणजे होल्ड सर्किट. आणि इथं जो कॅपॅसिटर आहे ते कॅपॅसिटर विल बी युज्ड ॲज ए storing element. And what is stored? It can store the voltage, it can store the charge, and charge is nothing but voltage. And what the action of the capacitor to storing the charge, to storing the voltage, is nothing but it is equivalent to the holding the data, holding the signal. That phenomenon is known as a holding the signal, and this hold signal is appeared at the output. जोपर्यंत हे आउटपुट तिथं होत नाही म्हणजेच V0 इज इक्वल टू तुमचं VI येईल, आणि ही VI इज नथिंग बट अॅनालॉग सिग्नल आहे, अँड दॅट विल बी कन्व्हर्टेड इन टू द डिजिटल सिग्नल. आणि जोपर्यंत त्याचं कन्व्हर्शन पूर्ण होत नाही तोपर्यंत तो सिग्नल काय केला तो होल्ड डाऊन केला जातो. म्हणून या ग्राफमध्ये मी दाखवलेलं आहे याच्यामध्ये आहे हे तुमचं जे आहे ते VS सिग्नल दिलेला आहे, बरोबर आहे. हा VS सिग्नल दिलेला आहे, हा तुमचा इनपुट दिलेला आहे, हा इनपुट दिलेला आहे पॉझिटिव्हचा. आणि ज्यावेळेस पॉझिटिव्ह असेल आणि हे तुमचं गेट व्होल्टेज हे पॉझिटिव्ह असेल, इथलं पॉझिटिव्ह हे पॉझिटिव्ह असले गेट व्होल्टेज असेल, आणि हे सिग्नल पॉझिटिव्ह असेल, हा सिग्नल पॉझिटिव्ह आहे, गेट व्होल्टेज पॉझिटिव्ह आहे, बरोबर आहे का. आणि त्यावेळेस काय करतो कंडक्ट होतो, त्यावेळेस कंडक्ट होतो, यावेळेस काय करतो कंडक्ट होतो, म्हणजे त्याच्यामधनं वाहतो या ड्युरिंग दॅट पिरियडमध्ये, आणि या पिरियडमध्ये काय होतो तो ऑफ राहतो, पुन्हा ऑन राहतो. तर अशा पद्धतीनं ऑन अँड ऑफ टायमिंग तुमचं इथे दिलं आहे. दिस विल शोन बाय द waveforms. So this is nothing but at the right hand side these are the waveforms of the sample and the hold circuit, or these are the waveforms of input output. इनपुटचा तीन दिवसात तुम्ही म्हणणार हे इनपुटचा वेवफॉर्म आला, हा जो आहे तो आउटपुटचा वेवफॉर्म इथला आला, इथला आउटपुटचा आला, आणि हा जो आलेला आहे तो वेवफॉर्म हा तुमचा गेट चालेल, ज्याला माझा सिग्नल व्होल्टेज म्हणतात, त्याचा गेट वेवफॉर्म आला. सो दीज आर द थ्री वेवफॉर्म्स which are applied at the three stages, that is VR, PS, and the finally we are getting the output voltage, the output waveforms. So this is nothing but these are the some graphical representation or graphical analysis of the sample and the whole circuit. So this is about the sample and whole circuit. So this will be sometimes they may be asked the question the related to this one. राईट ए नोट ऑन सॅम्पल अँड होल्ड सर्किट असं त्याच्यामध्ये विचारू शकता. त्याच्यामध्ये राईट ए नोट ऑन सॅम्पल अँड होल्ड सर्किट याच्यामध्ये आपण येऊ शकतो त्याच्यामध्ये. सो दिस ऑल अबाउट the sample and the whole circuit. What mean by sample and the whole circuit? Working of the sample and the whole circuit. How it will be implemented before the ADC converter. Okay, हे कसं वापरलं जातं आणि why it will be designed. तर या गोष्टी आपण त्या सॅम्पल अँड होल्ड सर्किटमध्ये आपण शिकलेलो आहोत. सो दिस ऑल अबाउट दिस सॅम्पल अँड होल्ड सर्किट. लक्षात आलं तुमच्या उमा? हॅलो, हो सर. just you can open your the say videos. एक मिनिटासाठी ओपन करायचं, एक मिनिटासाठी मला. हॅलो, ओके, दोन झाले. PPSSR उमा सगळ्याला काय उपदेश मी जाणार नाही. क्षीरसागर हॅज लेफ्ट द मीटिंग. क्षीरसागरने लेफ्ट केली. ओके, अजून बाकी कुठे गेले आहेत?
पौर्णिमा इंगुळकर, प्रीती, रोहिणी, श्रद्धा, प्रथमेश. ठीक आहे, जरा थोडंसं सगळ्या नोट्स वगैरे पूर्ण करा. काल सांगितलं त्या पद्धतीनं बऱ्याचशा मी काय तुम्हाला एक काल तास तुम्हाला सांगितलं होतं. आयडियाच्या बाबतीत सांगितलं होतं, प्रेझेंटेशनच्या बाबतीत सांगितलं होतं, यांचा प्लॅन तुम्हाला इलॅबोरेट केलेला होता. आणि ह्या तुम्ही आता एक युनिट पूर्ण होऊन आपण टेस्ट झालेले आपले त्याच्यामध्ये एमसीक्यू टाईप झालेलं आहे. ते दुसरा टॉपिक सुद्धा आपला अर्धा होत आलेला आहे, तर ते सुद्धा पुढच्या 3-4 पिरियडमध्ये होऊन जाईल त्याच्यामध्ये, आणि त्याच्यावर सुद्धा टेस्ट होईल. आणि त्याच्यानंतर थर्ड युनिटकडे आपण जाणार आहोत. त्या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये काम करूया. आपण इथं थांबूया. टुडे विल स्टॉप हिअर, and tomorrow or day after tomorrow or day next we will see again, or we will join the next session of this the sessions, that is BAT 502. Okay, thank you. चालेल. Okay, okay sir. शुभम शुभम काळे. शुभम नाही, आज शुभम हे केलं, दांडे मारलेले. आज आपलं प्रोजेक्टचा दिवस असते सर. मग ते इनोव्हेशन बद्दल त्यांना फॉर्मॅट बद्दल माहिती देतो थोडी, आणि आयडिया बऱ्यापैकी पाठवलेल्या आहेत त्या फॉर्मॅट मध्ये कॉपी करून द्या म्हणून सांगतो त्यांना. ओके, काय करता काय पद्धतीने. ओके सर. बर, पल्लवी कंसे आहेत काय? पल्लवी आणि कंसे. हा सर. हा, एक मिनिट. आज शुभम काय नाही आवडतं.